मस्त माताजी. तुम्ही कशा आहात माताजी? मी बरी आहे माताजी, धन्यवाद. आता तब्येत ठीक आहे ना माताजी? दात हो वगैरे बरी आहे, दाताचं हो व्यवस्थित चालू हो, आहे. टेक केअर माताजी. हो. येस, थँक्यू थँक्यू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ओके, सो आपण थोडीशी रिव्हिजन कडून पुढे जाणार आहोत. 17व्या अध्यायाची थोडीशी रिव्हिजन 2 दिवस मध्ये गेलेत, पण आपण 17व्या अध्यायामध्ये जे काही बघितलं की मग ज्या व्यक्तिपूजेची आणि कशा प्रकारे भगवंताला अर्जुनाने विचारलं की मग ज्या लोकांनी पूजा करायची आहे तर मग जी उपासना केली जाते ती जर तुझ्या अव्यक्त रूपावर केली गेली तर त्याची काय परिणाम होतात आणि काय असतं काय त्याचे कशा प्रकारची मानली जाते ती. भगवंताने उत्तर दिलेले की या 3 प्रकारच्या, मग ज्या प्रकारे आपण 3 प्रकारच्या या उपासना बघितलेल्या आहेत, श्रद्धा बघितलेली आहे, या 3 प्रकारच्या याच्यामध्ये कशा प्रकारे सात्विक, जर 14व्या अध्यायापासून आपण बघायला लागलो आहोत की सात्विक, राजसिक आणि तामसिक अशा प्रकारे 3 हे जे त्रिगुण आहेत त्यांचा प्रभाव कशा प्रकारे आहे या भौतिक प्रकृतीवर. आणि म्हणून मग या 3 प्रकारचे की जे अन्न सेवन केल्याने कशा प्रकारे सात्विक, राजसिक आणि तामसिक या वृत्तीचा कुठेतरी या वृत्तींना खतपाणी घातलं जात असतं आणि त्या प्रकारे ती व्यक्ती होत असते. मग ज्या प्रकारे यज्ञ केले जातात, तप केले जातात, दान केलं जातं, त्यालाही हे त्रिगुणच प्रभावी आहे. आणि मग सर्वात शेवटी पण महत्वाचं, कशा प्रकारे प्रत्येक गोष्ट, मग जी दान, त्याग, तपस्या हे जे काही असतं ते भगवंतांपर्यंत पोहोचवायला, विष्णूंपर्यंत पोहोचवण्यासाठी मग ते ओम तत्सत या 3 शब्दांचं महत्व आपण जाणलेलं आहे. तत् म्हणजे ज्या भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्त झालेले आणि सत म्हणजे जे शाश्वत आहे. आणि म्हणूनच या ज्या काही दान, तप आणि त्यागाला त्या प्रकारचं स्वरूप प्राप्त होतं आणि परमात्म्याला ते अर्पण केलं जातं. हे या ज्या, जसं मी म्हटलं की हॅलो हा जसा शब्द फोन इन्व्हेंटरनी म्हटलेला आहे त्याप्रमाणे या ब्रह्मांनी ज्यांनी ह्या सृष्टीची निर्मिती केलेली आहे तेव्हा त्यांनी सुद्धा या ओम तत्सत या शब्दांचा उपयोग करून या सृष्टीची जेव्हा निर्मिती करण्याचं महत्वाचं जबाबदारी त्यांच्यावर टाकली गेली तेव्हा त्यांनी ती व्यवस्थितपणे पार पडावी यासाठी ती भगवंतांनाच अर्पण केलेली आणि म्हणून या शब्दांद्वारे ती अर्पण केली होती. त्याचं हे महत्व आहे. कशा प्रकारे अ, उ, म याच्यामध्ये अ हा प्रत्यक्ष कृष्ण, उ ही राधाराणी आणि म म्हणजे जीव, यातली जी संलग्नता सांगितलेली आहे. मग ज्या अनेक गोस्वामींनी कशा प्रकारे त्यांना गोस्वामींची पदवी दिली गेलेली आहे, ज्या चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये कशा प्रकारे या विष्णू आणि ओंकारामध्ये त्यांना कुठलाच फरक नाहीये. मग या ओम तत्सत त्याचं पूर्णपणे भगवंतांवरच आहे आणि भगवंतांमध्येच विलीन झालेले आहे. म्हणून ओम आणि विष्णूमध्ये कुठलाही फरक त्यांना जाणवत नाही. अशी ही जी आत्मसाक्षात्कारी भावना असलेली व्यक्ती की जी पूर्णपणे शुद्ध भक्तीमध्ये गेलेली असते, अशा या भक्ताला, जसं मी म्हटलं की एक भक्त आणि एका सामान्य माणसामधला किंवा मग कशा प्रकारे सात्विक जरी असलं, राजसिक आणि तामसिक तर कुठेतरी त्यांच्या स्वभावांमुळे बद्ध झालेलेच असतात. परंतु सात्विकता सुद्धा कुठेतरी या भौतिक जगामध्ये बद्धता आलेली असते तिला, कारण कुठेतरी सुखाशी बांधली गेलेली असते. आणि म्हणूनच ज्या सात्विक आणि एखाद्या सात्विक मनुष्याच्या आणि एका वैष्णवाच्या भक्ताच्या त्या भक्तीमध्ये कशा प्रकारे आपल्याला फरक जाणवू शकेल की मग जे काही दान, तपस्या मग कुठलीही बांधिलकी राहत नाही हो त्या वैष्णवावरती, त्या भक्तावरती. जे काही करायचंय ते इतकं मनापासून केलं जातं, ते सर्व भगवंताला अर्पण केलं जातं, कारण ती कृष्ण भावना इतकी इतकी पूर्णपणे रुजलेली असते. अशा या वैष्णवाला, भक्ताला त्यांची ही प्रार्थनाच करण्याची आणि मग आतून जो काही आपण म्हटलं की एका वैष्णवामध्ये म्हणजे हा फरक सांगण्याचं एकच महत्व की 3 गुण हे त्रिगुण कुठेतरी बांधतायत भौतिक जगामध्ये. मग ती सात्विकता आणि कशा प्रकारे आपण 14व्या अध्यायामध्ये बघितलं, ज्या प्रकारे ज्ञानापासून भगवंतांनी सुरुवात केलेली आहे. मग 13व्या अध्यायापासून जे ज्ञान आपण घेतलेलं आहे, त्या ज्ञानामध्ये जे ज्ञान आहे आणि बाकी सगळं अज्ञान आहे, मग ते ज्ञान काय आहे? जो समतोल साधायचा आहे, सुख-दुःखामध्ये जो समतोल साधायचा आहे, ज्या चिंता आणि जे काही अगदी सुखांनी हुरळून जायचं नाहीये, दुःखांनी होरपळून जायचं नाहीये, कारण ह्या सगळ्यामध्ये कुठेतरी समतोल, समभाव मनुष्याला राखायचा आहे. आणि तो कशा प्रकारे की स्वतःला जेव्हा या आध्यात्मिक मार्गावर उन्नत केलं जाईल, तेव्हाच हा भाव स्वतःमध्ये आणता येईल. कारण कुठेतरी श्रद्धा हवी आहे मनामध्ये, मगच ते 9 टप्पे श्रद्धेचे. मग त्या श्रद्धेतून कुठेतरी साधू संग जेव्हा भजन
भजन क्रिया या सगळ्या सत्संगातून मग ती अनर्थ निवृत्ती होईल, की जे काही या भौतिक प्रकृतीशी बांधलं गेलेलं आहे त्याच्यापासून स्वतःला अलिप्त करण्याला, स्वतःला कुठेतरी यश मिळवता येईल, या त्रिगुणांच्या प्रभावाखाली न जगता भगवंतांच्या आसक्तीमध्ये, मग या भौतिक प्रकृतीपासून अनासक्त होऊन भगवंतांच्या आसक्तीमध्ये जेव्हा आणलं जाईल तेव्हा ती रुची, मग कसं आणलं जाईल तर ती रुची म्हणजे जिभेवरती नामस्मरण हो. ती नामस्मरणाची रुची जशी जशी तुम्ही त्याला प्रगत कराल आणि जास्तीत जास्त स्वतःचं सामर्थ्य वाढवण्याचा प्रयत्न कराल, त्या प्रकारे तुमची ती कृष्ण भावना अजून जास्तीत जास्त प्रगत होणार आहे. आणि म्हणूनच या शुद्ध भक्ताचे गुण आणि मग कशा प्रकारे या आपण या 18व्या अध्यायात बघणार आहोत आणि मग ह्या ओम तत्सद्वारे आपण हा अध्याय इथे संपवला होता. आज ज्या 18व्या अध्यायाबद्दल आपण बोलणार आहोत ते पुन्हा काय आहे हो? सगळं गीतेचं सार आहे. सगळा चित्रपट जसा ट्रेलर असतो त्या चित्रपटाचा ट्रेलर आपण दुसऱ्या अध्यायात बघितला, त्याच प्रकारे या 18व्या अध्यायामध्ये पूर्ण गीतेचं सार आहे. जसं दुसरा अध्याय भगवद्गीतेचा सार आहे तसा हा सारांश पूर्णपणे गीतेचा सारांश. मग ज्या चतुश्लोकी गीतेला आपण बघितलं की त्यामध्ये सुद्धा आपल्याला भगवद्गीता संपूर्णपणे समजू शकते, कारण तिथे सार आहे. पुन्हा भगवंतांनी जे काही वर्णन केलेलं आहे त्या 4 श्लोकांमधून, आणि अशाच प्रकारे या 2 अध्यायांमधनं सुद्धा आपल्याला भगवद्गीता पूर्णपणे आपण सारांशाने का होईना परंतु ती जाणण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच मग या भगवद्गीतेच्या साराला ज्या मोक्ष संन्यास योग, याच्यामध्ये पुन्हा अर्जुनाचे प्रश्न अजून संपलेले नाहीयेत हो. अर्जुनाचे प्रश्न आहेत, आपल्याला ज्ञान मिळत राहत आहे आणि त्या प्रश्नांना उत्तर भगवंत अगदी चपखल आणि अगदी जी यथासांग असं त्याचं समर्थन करून आणि त्याचं पूर्णपणे अर्जुनाचे पूर्णपणे अगदी समाधान होईपर्यंत भगवंतांनी तो उपदेश केलेला आहे. मग कर्मयोगाद्वारे बंधनातून, मग ज्या कर्मयोगाविषयी आपण 3ऱ्या 5व्या अध्यायात जाणवलं, मग हा कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग कसा श्रेष्ठ आहे हे पुन्हा अर्जुनाला आज विचारायचंय. आणि मग त्याच्या संन्यासाचं आणि कशा प्रकारे कशापासून संन्यास घेऊ नये, मग ज्या योगींनी आणि ज्या महान व्यक्तींनी असं सांगितलेलं आहे की मग यज्ञ तप आणि दान या 3 गोष्टींचा त्याग करू नये. गोष्टींचा त्याग करणं, कर्माचा त्याग करणं निश्चितच श्रेष्ठ आहे, कारण कुठेतरी भौतिक प्रकृतीपासून स्वतःला अलिप्त करण्यासाठी ते निश्चितच एक साधन आहे. परंतु यज्ञ तप आणि दान या 3 गोष्टींचा कधीही त्याग करू नये हे सांगितलेलं आहे. मग या 3 गुण कशा प्रकारे पुन्हा नियंत्रित करतात, या त्रिगुणांचा प्रभाव, व पुन्हा सगळी रिव्हिजन आलेली आहे. मग जो 66वा 65वा श्लोक आहे तो सुद्धा पुन्हा रिपीट झालेला आहे. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु, ही जी 9व्या अध्यायातला जो श्लोक आहे त्याचीच ही लाईन, अर्थ सेम आहे परंतु पुन्हा तो श्लोक फक्त दुसरी लाईन वेगळी येते. मग कशा प्रकारे ते रिपिटेशन आहे थोडंसं, त्याच तुम्हाला काही स्लाइड्स असतील, कारण हे पुन्हा सगळी रिव्हिजन केली जाणार आहे. मग वर्णाश्रम धर्माद्वारे प्रत्यक्ष भगवंतांना कोण प्राप्त करू शकतो, की प्रत्येक जण, जसं आपण 3ऱ्या अध्यायात बघितलं, 4थ्या अध्यायात बघितलं की प्रत्येकाचा यज्ञ, मग प्रत्येकाने आपलं कर्तव्य पार पडणं आणि आपला यज्ञ व्यवस्थितपणे पार पडणं हे भगवंतांनाच अर्पण केलं पाहिजे, आणि जो तो आपला यज्ञ भगवंतांना अर्पण करू शकतो. मग हे गोपनीय ज्ञान काय आहे ते जाणलेलं आहे, शुद्ध भक्ती. मग ज्या कृष्ण भावनेची स्वरूप आपल्याला पुन्हा एकदा थोड्या स्वरूपामध्ये पुन्हा त्याची रिव्हिजन झालेली आहे, ते पुन्हा समजून घ्यायचं आहे. संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुम् त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशिनी दुदन्. एक मिनिट. त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशिनिषूदन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेश, हे केशिनी सुदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग त्याग काय आहे आणि संन्यासाचं मग का केशिनी सुदन म्हटलंय, का संबोधलेलं आहे बघा.
की ज्या केशीनी, मग जो आपल्याला इथे चित्रामध्ये दिसतोय की या असुराचा वध केलेला आहे, की भगवंतांनी ज्या असुराचा वध, जे ऐश्वर्य आपण भगवंतांचं बघितलंय, जी 6 ऐश्वर्य बघितलंय, त्याच्यामधलं सामर्थ्य हे भगवंतांचं ऐश्वर्य आहे. कारण अनेक असुरांना मग अगदी बालपणी सुद्धा ज्यांनी कंस मामाचा वध केलाय, त्यांच्या मामाचा प्रत्यक्ष वध केलेला आहे. कारण तो कुठल्या तरी असुरांचं, सगळी जी आसुरी आणि मत्सरी वृत्ती होती त्याचा नाश केलेला आहे. माझ्या पुतनाचा नाश केला, पुतनाचा वध केलेला आहे. एवढ्या लहान बालकाच्या रूपात असताना सुद्धा भगवंतांनी त्या आसुरी वृत्तीचा वध केलेला आहे. आणि म्हणूनच या केशिनी सुदन याला भगवंतांनी संबोधलेलं आहे, भगवंतांना अर्जुनाने. कारण त्याच्या मनामधले जे विचार आहेत, मनामधला जो संभ्रम आहे, तोच कुठेतरी आसुरी त्याला उपमा दिलेली आहे आणि त्याचा सगळ्याचा नाश करायचा आहे. कारण ते कुठेतरी ब्लॉकेज आहेत, कुठेतरी अडथळा आहेत त्याच्या या सगळ्या. आणि म्हणूनच त्याला जो असमंजसपणा आला होता, तो जो कुठल्याही निष्कर्षाला येत नव्हता, या सगळ्याचा अडथळे हे सगळे होते. आणि म्हणून या सगळ्याला असुराप्रमाणे नाश करायचा, या सगळ्याचा नाश करायचा आहे आणि पुढे जायचं आहे. त्या अर्जुनाला हे निश्चित जाणण्याची इच्छा आहे की मग त्याग आणि संन्यासाचं तत्व काय आहे, मग तो संन्यासी काय त्यागतो आहे आणि काय त्यागणं महत्वाचं आहे हे जाणून घ्यायचं आहे. काम्यानां कर्मणान्यासं संन्यासं कवयो विदुः सर्वकर्मफलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्मांचा त्याग आला. विद्वज्जन त्यागाला विद्वज्जन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्याच्या फलाचा त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग या त्यागाला आणि संन्यासाला कुठेतरी जी एक संज्ञा आहे, त्याचा जे काही व्याख्या केलेली आहे की भौतिक इच्छांवर, मग या प्रकृतीमध्ये ज्या कर्माचा त्याग केला जातो त्याला कर्म संन्यास म्हणतात. मग हा कर्मयोग कधी होईल, जेव्हा त्याच्या कार्याच्या फळाचा त्याग, कर्माला त्याग करू नका. आणि म्हणून बुद्धिमान लोक त्याला त्याग असं म्हणतात. आणि म्हणून त्याला कुठेतरी त्यागून जेव्हा कर्मयोग, मग जे कर्म आहे ते निष्कर्माला साधलं जातं, ज्याच्यातनं निष्काम कर्मयोग साधला जातो, ते खरं अकर्म. आणि म्हणून याचा संन्यास आणि त्यागाचं हे महत्व आणि हा फरक जाणून घेतलेला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. काही विद्वज्जन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग असे विद्वज्जन घोषित करतात, ज्यांचा अभ्यास आहे, ज्यांनी अभ्यास केलेला आहे, त्या अभ्यासी आणि त्या योगी व्यक्तींना आणि विद्वान व्यक्तींना असं म्हणायचं आहे की सकाम कर्म निश्चितच कुठेतरी भौतिक प्रकृतीशी मानतायत, म्हणून त्या कर्माचा त्याग करा, त्यांना दोषपूर्ण म्हणून त्यागलं पाहिजे. परंतु जे दान केलं जातं, जो यज्ञ केला जातो, जे तप केलं जातं, त्याचा कधीही त्याग करू नका, असे हे विद्वज्जन म्हणतायत. आणि म्हणून अशा या विचारवंतांचं ते म्हणणं आहे. कारण काय आहे त्याचं? यज्ञदान तपः कर्म न त्याज्यं कार्यमेव तत् यज्ञोदानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्मांचा त्याग करू नये, ती कर्मे केली पाहिजेत. यज्ञ, दान आणि ही तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग या यज्ञ, दान आणि तपाला काय इतकं महत्व दिलंय? कारण ते अनेक महात्म्यांना सुद्धा ज्यांनी पवित्र केलेलं आहे. चित्रात दिसतंय ते दक्ष महाराज आहेत आणि त्या दक्ष प्रजापतीची ही गोष्ट आहे. मग ज्या दक्ष प्रजापतीची सती जी मुलगी, तिचा विवाह शिवाशी झालेला त्यांना मान्य नव्हता. आणि म्हणूनच या यज्ञामध्ये, या महायज्ञामध्ये त्यांनी शिवांना आमंत्रण दिलेलं नव्हतं. आणि म्हणून मग सती माता जेव्हा तिथे गेली होती, त्यांची मुलगी जेव्हा तिथे यज्ञासाठी, कारण मग शिवांनी सांगितलं तुला जायचं आहे तर तू जा, कारण तिथे कुठल्याही आमंत्रणाची सतीला गरज नव्हती, कारण ती तिच्या वडिलांकडेच जाणार होती. परंतु जेव्हा ती तिथे गेली तेव्हा तिने बघितलं जे योग्य स्थान आपल्या पतीला पाहिजे ते त्याला मिळालेलं नव्हतं. आणि म्हणून कुठेतरी ती खिन्न झाली आणि त्यामुळे तिने स्वतःला त्या यज्ञामध्ये
आहुती दिलेली आहे त्या यज्ञामध्ये तिने. आणि म्हणून कुठेतरी मग शिव इतके क्रोधित झालेले आहेत, कारण तो क्रोध बघा, मग तो क्रोध कुठल्याही सेन्स ग्रॅटिफिकेशन म्हणजे कुठल्याही या भौतिक जगातल्या क्रोधासारखा नाहीये. कारण कुठेतरी त्या इच्छा वासनांमधला क्रोध नाहीये तो, त्याच्यासाठी केलेला नाही. तर हा क्रोध का आहे? हा क्रोध एका वैष्णवीचा अपमान झालेला आहे, एका विष्णूच्या शिष्याचा अपमान झालेला आहे, विष्णू भक्ताचा अपमान झालेला आहे. आणि म्हणून तो विष्णू भक्ताचा अपमान शिवांना सहन झाला नाही, जेव्हा त्यांनी पत्नीचा अशा प्रकारे तिने स्वतःला त्यागलेलं आहे. आणि मग ते जे काही क्रोध त्यांचा येतो, त्या क्रोधाच्या ह्याच्यात ते सांगतात, त्या दक्षाचं मुंडकं छेदून टाका आणि मुंडकं छाटून टाका. आणि मग त्यांच्या आज्ञेचा मान ठेवून त्या प्रकारे केलं जातं आणि दक्षाचा शिरच्छेद केला जातो. परंतु दक्ष शिरच्छेद केल्यावर तडफडत असतो, तो पूर्णपणे मृत पावत नाही. म्हणून मग ब्रह्मा कुठेतरी शिवांना शांत करायला येतात, की तुम्ही थोडेसे शांत व्हा आणि त्याचं पुन्हा शिर त्याला द्या. ते म्हणतात नाही, तेवढी त्याची तेवढी पात्रता नाहीये की त्याने ते पुन्हा शिर त्याला मिळावं. आणि जर त्याला शिर हवंच असेल तर एका बकरीचं शिर लावा, कारण त्याची पात्रता ती आहे. एका बकरीच्या स्वभावाप्रमाणे तो वागलाय आणि म्हणूनच त्या बकरीचं एका पशुप्रमाणे त्या बकरीचं तोंड त्याला मुंडकं त्याला लावा. आणि मग त्याला बकरीचं मुंडकं जेव्हा लावलं जातं, जेव्हा शिर लावलं जातं, तेव्हा तो प्रजापती तरीही बघा की मग त्याला कुठेतरी पश्चाताप झालेला असतो. जरी ते शिर एका बकरीचं असलं तरी बघा की मग आपल्याला, आपण 15व्या अध्यायात बघितलेलं, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मृत्तं स्मृतं स्मृती ज्ञानमपोहनं च. आणि तोच जो श्लोक आहे त्यातलाच कुठेतरी वेदैश्चरः वेदहमेव वेद्यो वेदांत वेद विदेव चाहं. मग जिथे आपण बघितलेलं की सगळ्या स्मृती या इच्छा या भगवंतांपासून आहेत. ज्या अध्यायामध्ये, ज्या पुरुषोत्तम अध्यायामध्ये आपण हे जाणलं होतं, त्या पुरुषोत्तम अध्यायामध्ये आपण हे जाणलेलं की म्हणूनच त्या परमात्म्यापासून या सगळ्या स्मृती इच्छा आहेत. आणि त्याचाच इथे पूर्णपणे आपल्याला दृष्टांत मिळालेला आहे. त्याचा पूर्णपणे अनुभव कशा, की या दक्ष प्रजापतीला जरी ते बकरीचं शिर लावलेलं असलं तरी त्याच्यातली भावना, मग जी काही त्याला पश्चातापाची भावना होते, तो साष्टांग दंडवत घालतो, तो शिवांना शरणच गेलेला आहे. आणि म्हणून जर हे मेंदूमध्येच असली फक्त ती शक्ती असती तर मग हृदयामध्ये कुठून आली असती. आणि म्हणूनच त्या हृदयातून या सगळ्या शक्ती आहेत, हे कुठेतरी इथे सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून तो दक्ष प्रजापती शिवांना शरण गेलेला आहे आणि त्यांनी तो बघा चित्रामध्ये दिसतोय की त्या योग्य स्थान शिवांना देऊन त्यांनी तो यज्ञ पूर्ण केलेला आहे. म्हणूनच हे यज्ञ महात्म्यांना देखील पवित्र करतात. प्रत्यक्ष विष्णू तिथे आलेले आहेत आणि म्हणूनच त्यांना हे यज्ञ अर्पण केले जातात. अशा प्रकारे प्रजापतीने तो यज्ञामुळे त्याला कुठेतरी त्याला मोक्ष मिळालेला आहे. अशा प्रकारे त्याला महात्म्य पवित्रपणा आलेला आहे आणि तो आपला यज्ञ यात पूर्ण करू शकलेला आहे. मग हे महत्व जाणायचं, यज्ञ दान आणि तप का त्याचं महत्व, की त्याचा त्याग करू नये, प्रत्यक्ष विष्णूंना अर्पण केलं जात आहे. आणि म्हणूनच त्या दक्षाने त्या शिवांना शरण जाऊन त्या यज्ञाची पूर्तता केलेली आहे. एतान्यपि तु कर्माणि संगं त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि ते मे पार्थ निश्चितं मत्तमुत्तमम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाच्या अपेक्षा विना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ही कर्मे कुठल्याही फळाची, म्हणून ते निष्काम कर्माला जोडलं गेलं पाहिजे. कुठल्याही फळांच्या, म्हणून त्या कर्मयोगाला महत्व दिलेलं आहे. कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग का श्रेष्ठ आहे, कारण तो कर्म जे आहे ते फळाच्या अपेक्षेविना केलं जात आहे. आणि म्हणूनच हे पार्था, ती कर्मे कर्तव्य बुद्धीने, जिचे चित्रात आपल्याला दिसले, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी त्या पशुचे सुद्धा रक्षण केलेलं आहे आणि त्या मनुष्याचं पण रक्षण केलेलं आहे. अशा प्रकारे ती कर्तव्य बुद्धीने करणं हे अत्यंत आवश्यक आहे, कारण त्याच्यामध्ये कुठलंही फळाची अपेक्षा नाहीये. आणि म्हणून मग एखादी सात्विक व्यक्ती, राजसिक व्यक्ती आणि तामसिक व्यक्ती स्वतःच्या कर्तव्यानं कशा प्रकारे धरेल
तर मग कुठेतरी सात्विक वृत्ती आहे ती कर्तव्य म्हणून, ज्या प्रकारे या मनुष्याने आपलं मनुष्य कर्तव्य, आपल्यातली माणुसकी, आपल्यातली सात्विकता इथे दाखवली आहे. आणि म्हणूनच एखादी सात्विक व्यक्ती निश्चितच ती कर्तव्य भावनेने, कारण त्याच्यामध्ये जो काही चांगुलपणा असतो त्या चांगुलपणाच्या भावनेने आपलं ते कर्तव्य पूर्ण करत असतो. पण इथेच तुम्हाला जर राजसिक वृत्ती दिसली, जर राजसिक व्यक्ती असेल, तर ती राजसिक व्यक्ती काय करेल? कारण कुठेतरी मग त्याला कारण मिळतील. मला भीती वाटते, मला ते कठीण वाटतंय, मी ते कसं करू? मग त्या पाण्यात मी बुडून मेलो तर? मला असं झालं का? मला तसं झालं का? करण्यापेक्षा त्याच्या मागच्या अनेक भीतीच त्याच्याबद्दलची, आणि म्हणूनच मग ती कर्तव्य भीती या पोटी ते कुठेतरी टाळलं जातं. आणि कारण त्याला एक आवड समजली जाते, त्याच्यातला चांगुलपणा नसतो, कारण ती राजसिकता असते कुठेतरी. कुठेतरी त्याची इच्छा आकांक्षा पूर्णपणे नसते, कारण ती आवड, ती वासना म्हणून बऱ्याच गोष्टी केल्या जातात. आणि जी तामसिक वृत्ती असते ती तर अज्ञानातच असते पूर्णपणे. ती भ्रमामुळे त्या गोष्टी करूच शकत नाही, कारण ते कर्म त्याला स्वतःच्या भ्रमामुळे देऊ करूच शकत नाही. कारण स्वतःच्या भ्रमात, स्वतःच्याच त्या वलयामध्ये असल्यामुळे त्याला त्या कर्माचा चांगुलपणा आणि चांगलं वाईटपणा सुद्धा तो त्याचा डिफरन्शिएट करू शकत नाही. आणि म्हणूनच मग त्या अज्ञानामुळे ते कर्म करणं तो टाळत असतो. परंतु या कर्मालाच भगवंतांनी खूप सुरेख प्रकारे वर्णन केले. मग हा अत्यंत सुंदर श्लोक आहे, ज्याचं हे भाषांतर आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे महाभाऊ अर्जुन, वेदांत यानुसार सर्व कर्माच्या सिद्धींची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान शरीर, कर्ता, विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा ही 5 कारणे होत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता हे जे कर्म केलं जातं, या कर्माला भगवंतांनी सुंदर प्रकारे विभाजित केलेलं आहे. मग हे विभाजन कसं आहे, की त्या कर्माचे घटक आहेत बघा. कोण कोण त्या कर्मामध्ये इन्व्हॉल्व्ह असतं, कोण कोण त्याच्यामध्ये सक्रिय असतं, तर तो कर्ता. बरोबर. सर्वात आधी त्या कर्माचं स्थान. मग त्या कर्माचं स्थान बघताना आपण एक उदाहरण घेतो. मग ते उदाहरण इथे काय आहे, तर एक इमारत बांधली जाते. आता ती इमारत बांधली जाताना बघा, ते कर्म करताना कोण कोण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहे. कारण मग तिची जागा आहे, ज्या जागेवरती ही बिल्डिंग बांधली जाणार आहे ते कर्माचं स्थान. मग त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले कर्ते, मग त्याच्यामध्ये जे काही सक्रिय आहेत, ज्यांच्यापासून, ज्यांच्या बुद्धीने, ज्यांच्या परिश्रमांनी ही बिल्डिंग बांधली जाणार आहे, त्यांचं कुठेतरी त्यांची शरीर म्हणजे तो कर्ता, आणि मग त्यांची जी इंद्रिय आहेत त्याच्यातली, मग ते जे काही ज्ञानेंद्रिय आहेत, त्यांची डोळे, कान, नाक, हात, पाय, कर्मेंद्रिय, ही सगळी जी इन्व्हॉल्व्ह झालेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यापासून त्या बरोबर त्यांनी केलेले प्रयत्न. मग नुसतीच ती बिल्डिंग हात पाय हलवून होणार आहे का हो? नुसते नाही. तर त्याच्या मागच्या ज्या काही क्रियाकलाप आहेत, ते जे काही स्वतःच्या ज्ञानेंद्रियांनी, कर्मेंद्रियांनी कशा प्रकारे प्रयत्नपूर्वक केले जातात, आणि सर्वात शेवटी पण अत्यंत महत्वाचं, की त्या परमेश्वराची परवानगी लागते, त्या परमात्म्याची परवानगी लागते. मग कुठल्याही कर्माला, मग एखादी गोष्ट विकली जाते, त्या बाजारात विकली जाते, मग कशा प्रकारे तो विक्रेता वगैरे सगळे इन्व्हॉल्व्ह असतात. अशा या कर्माची विभागणी भगवंतांनी अतिशय सुंदर ही सांगितलेली आहे, की त्या कर्माचं स्थान, तो कर्ता, त्याची विभिन्न इंद्रिय, त्याच्या मागचे त्याचे प्रयत्न, आणि शेवटी परमात्मा. ही 5 कारणं कुठेतरी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत. ही 5 कारणं म्हणून त्या कर्माला पुढे नेत असतात आणि कर्माला पूर्ण करत असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 18.16. म्हणून या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करत आहे, करता आहे पाहिजे. एकमेव करता आहे, तो क्वचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जसं जसं आपण म्हटलं, भोगता मी आहे, जो म्हणतच नाहीये की मी केलंय सगळं, माझी बिल्डिंग मी बांधलंय, माझं घर आहे, माझी लोक आहेत, माझं हे, माझं तो आहे, ते माझं मीपणा हा मग संपलेलाच नसतो. जो अशा प्रकारे विचार करतोय तो खचितच भगवंताने त्याला मूर्ख म्हटलेलं आहे. विमूढः, की असे लोक मूर्खपणाचे विचार करत असतात आणि ते गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाहीत. मग त्या कर्मांचे घटक काय हो? कारण त्याला ज्ञानच नसेल त्याबद्दलचं, आणि त्याला फक्त वाटतंय मी करतोय हे सगळं.
ज्याला वाटतंय मैथुनातून ही प्रकृती निर्माण झालेली आहे आणि फक्त एक चाललंय, नुसतं गोष्टी चालल्या आहेत, तसं जर एखाद्याची सगळी या मायावादींची, तर्कवादींची कल्पना असेल, तर यांचा विचार करणं किती मूर्खपणाचं आहे आणि ते निश्चितच त्या गोष्टींना यथार्थपणे पाहू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 18.18 ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिय कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहे. हरे कृष्ण. एक सेकंद द्या मला, एक सेकंद. मग जे 5 घटक आपण बघितले, की जे कर्म जिथे जी कर्माची जागा, तो कर्ता, त्या कर्त्याचे प्रयत्न, ती इंद्रिय आणि मग सर्वात शेवटी पण जे महत्वाचं, तो परमात्मा. जो परमात्मा सगळ्याला अनुमती देतोय. ज्या प्रकारे आपण बघितलं की उपद्रष्टा आणि हनुमंता. मग ज्या प्रकारे उपद्रष्टा हनुमंता म्हणजे काय, की ज्या 13व्या अध्यायात आपण हा श्लोक वाचला होता, त्याचं पूर्ण पृथक्करण इथे गरजेचं नाहीये, की तुम्हाला आत्या या लेव्हलला, परंतु मला कुठेतरी सांगावंसं वाटतं, कारण आम्ही पुढच्या पातळीवर निश्चित याचं अजून जेव्हा ज्ञान घेतलं, तेव्हा की भगवंताची परवानगी असणं. मग कुठलीही प्रक्रिया, मग ती कुठल्याही गोष्टीची असू दे, परंतु ती भगवंतांनी अप्रूव्ह कुठेतरी ते त्यांनी जेव्हा पूर्णपणे परवानगी देतील, तेव्हाच ती पूर्ण गोष्ट तडीस जाते. हे जाणणं आवश्यक आहे. जो फक्त म्हणतोय मी भोगताय, मी केलेलं आहे, त्याला हे निश्चितपणे जाणताच येत नाही. आणि म्हणून मग हे 5 घटक आहेत, त्याच्या पुढे जाऊन जे ज्ञान आहे, ज्ञेय आहे आणि ज्ञाता आहे. आता ऍक्च्युअल कर्म हे गोष्टी करतायत ते 5 घटक, पण त्याच्या मागची जी प्रेरणा असते, त्या कर्माला प्रेरणा. मग फॉर एक्झाम्पल इथे घेतलंय की एक बास्केटबॉल खेळणारी व्यक्ती आहे. मग ती बास्केटबॉल खेळणारी व्यक्तीला तो बास्केटबॉल खेळणारा म्हणजे ज्ञाता आहे, कारण त्याला त्या गेमची पूर्णपणे कल्पना आहे, त्याला त्या खेळाची पूर्णपणे माहिती आहे. मग त्याचं जे ज्ञान आहे, जे बास्केटबॉल खेळण्याचं ज्ञान आहे आणि त्याचं जे ध्येय म्हणजे त्याच्या ज्ञानाचं, मग त्याला जे बास्केटबॉल खेळता येतंय, त्याचं ध्येय काय, तर तो बॉल आहे तो त्या बास्केटमध्ये बरोबर गेला पाहिजे. आणि म्हणून मग त्या कर्माला प्रेरणा देणारी म्हणजे कुठेतरी ते कर्म मनामध्ये, त्या आंतरिक मनामध्ये आधीच चालू झालेलं असतं. आणि म्हणून मग ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारण, इंद्रिय, कर्म, कर्ता, अशा प्रकारे कर्म करणारा कर्ता आणि ती इंद्रिय इन्व्हॉल्व झालेली, हे आणखी त्याच्यातले 3 कर्माचे घटक सांगितले गेलेले आहेत. कारण त्या ज्ञानाचं ध्येय त्या कर्त्याला माहिती. अतिशय सुंदर प्रकारे ही अतिशय आपण म्हणतो ना, ती संज्ञा इतकी सुंदर प्रकारे समजावलेली आहे की ते जाणून घ्या. मग ह्या कर्माला कशा प्रकारे पार पाडलं जातं, त्याचे घटक जाणून घ्या. आणि मग हे सगळं केल्यानंतर की कुठल्या वर्गात, मग हे एक अनालिसिस, जसं मी म्हटलं आपण पुढे याच्याबद्दल बोलूया, की मग तुम्ही स्वतःला कुठल्या ह्याच्यामध्ये, मग जे कर्म केलं जातं हे निष्काम पद्धतीने, मग तुम्ही स्वतःला त्या सात्विक, राजसिक का तामसिक, जेव्हा हे कर्तव्य आहे, कुठेतरी स्वतःला कुठल्या याच्यामध्ये गणताय, की तुम्ही कर्तव्य म्हणून करताय का कुठेतरी मग त्याच्यासाठी कारण सांगताय, एक्सक्युजेस सांगताय, का मग ते करायचंच नाहीये हो मनापासून. मग स्वतःला तुम्ही कुठे बघताय? जसं परवा प्रभूजींनी सांगितलं, की मग तुम्ही स्वतःची चाचपडणी कशा प्रकारे, की तुम्ही आध्यात्मिक जगामध्ये पाऊल ठेवलं आहे की नाही?
तुम्ही त्या आध्यात्मिक मार्गावरती मार्गस्थ झाले आहात का नाही हे स्वतःला पडताळू शकता. कसं की तुम्ही त्या गोष्टीला कुठल्याही गोष्टीचा विचार करताना मग साधं तुम्ही तुमच्या एन्व्हायरमेंटमध्ये असा, तुम्ही तुमच्या ऑफिसच्या एन्व्हायरमेंटमध्ये, ऑफिसच्या वातावरणामध्ये, मग आपल्या मनामध्ये कोणाविषयी हे आहे का, काय म्हणतात त्याला, द्वेषी भावना आहे का, मत्सरी भावना आहे, आपण याचा मत्सर करतोय का? आपण हा विचार स्वतःला पडताळा, स्वतःला अनलाइज करा आणि मगच तुम्ही स्वतःला 1 ते 3 या प्रकारे रेट करू शकाल. आणि म्हणून मग ह्या कुठेतरी स्वतःचा अनालिसिस असं एक छोटीशी ऍक्टिव्हिटी म्हणून ती स्लाइड टाकली. तुम्ही कधीही ती करू शकता तुमच्या घरी. तुम्ही जेव्हा हे अध्याय पूर्ण होतील तर एक सात्विक, राजसिक आणि तामसिक, जसं मी म्हटलं की दिवसभराचा हा जो पिरियड आहे, हा जो पूर्णपणे काळ आहे, त्याला सुद्धा सात्विक, राजसिक आणि तामसिक या 3 गोष्टींनी विभागलं गेलेलं आहे. सकाळचा वेळ, दुपारचा वेळ जो क्रिया कलामामध्ये असतो, जो कुठेतरी वासनेच्या मग मला हे मिळवायचंय, मला ते पूर्ण करायचंय, मला असं आहे, मला ते टार्गेट आहे, मला हे टार्गेट, हे सगळे कुठेतरी क्रिया उत्कटतेचं असतं वातावरण. आणि मग कुठेतरी जेव्हा रात्रीची वेळ असते तेव्हा निद्रा, आळस, जसं आपण म्हणतो ना, मग आळशी वृत्ती तर त्या त्या काळामध्ये ती दिसते. अशा प्रकारे स्वतःला अनलाइज करून मग आपण स्वतःला आध्यात्मिक मार्गावरती आणलंय का? आपण स्वतःला त्या मार्गावरती काही ज्ञान घेतोय का? मग ते ज्ञान आपण आचरणात आणतोय का? या सगळ्या गोष्टी जाणणं आणि स्वतःला अनलाइज करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मग आपण याच आधारित आपण बघणार आहोत आता, की मग हे ज्ञान काय आहे? मग या ज्ञानाचा ज्ञाता कोण आहे? तो कर्ता कसा आहे? मग अशा या सगळ्या गोष्टींना आपण या सात्विक, राजसिक आणि तामसिक ह्या जो त्रिगुणांचा प्रभाव आहे त्याच्या आधारित जाणून घेणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण तुम्ही माताजी. वाचा हा एका वेळेला. हो. 18.19 भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचे ज्ञान. 18.20 ज्या ज्ञानामुळे अत्यंत रूपांत विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वरूप दिसून येतो त्या ज्ञानाला तू सात्विक समज. ज्या ज्ञानामुळे अत्यंत रूपांत विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो त्या ज्ञानाला तू सात्विक समज. 18.21 ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जिवंत अस्तित्व आहे हे आपणास समजले पाहिजे की आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. 18.22 आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या ध्यानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. काही काही शब्द याच्यातले पुन्हा करायला, ठीक आहे. आणि इथे रिपीट आहे, ठीक. आपण हे ज्ञान जाणायचं. मग आता हे ज्ञान सत्वगुणी ज्ञान काय आहे, रजोगुणी ज्ञान काय आहे आणि तमोगुणी ज्ञान काय आहे? मग जसं आपण म्हटलं की पंडित हा समदर्शिना, ज्या सात्विक वृत्तीला, मग ही सात्विक वृत्ती भले सुखाला कुठेतरी कवटाळण्याचा प्रयत्न करते, पण ती कुठेतरी चांगल्या मार्गावरती आहे. आणि त्यांच्यातल्या ज्ञानामुळे मग ते ज्ञान आहे त्या व्यक्तीला आणि त्या ज्ञानामुळे तो त्या अनंत रूपात विभाजित, मग जे काही 84 लक्ष योनींमधले अनेक जीव आहेत त्या प्रत्येक जीवाचा तो विचार करतो. कारण का? त्याला त्या जीवामध्ये परमात्मा दिसतोय. एक अविभाज्य जो मूळ स्वभाव आहे, जो मूळ जीवाचा मूळ स्वभाव अध्यात्म आहे, तो आध्यात्मिक स्वभाव, अविभक्त असा स्वभाव प्रत्येक जीवामध्ये त्या व्यक्तीला दिसतोय. अशा ज्ञानाला तू सात्विक समज. आणि मग ज्या ज्ञानाद्वारे भिन्न व्यक्तींमध्ये भिन्न प्रकृतीच्या आपण म्हणतो आहेत, कारण मग जो आपण बरेच मॅक्झिमम मेजॉरिटी लोक रजोगुणांमध्ये आहेत आता भौतिक जगामध्ये. कारण मग कुठेतरी असा तो आहे, तो तसा आहे, हा असा आहे, एकमेकांवर राहू पण ती बोट दाखवताय तेव्हा 3 बोट तुमच्याकडे पण आहे हे समजायला तेवढी ज्ञानच नसतं ना. कुठेतरी उत्कटता असते, कुठेतरी ती चढाट ओढ, मनामध्ये ऍटिट्यूड, आणि मग त्या सगळ्या गोष्टींना जर खतपाणी घातलं गेलं तर मग वेगवेगळे स्वभाव, आणि मग वेगवेगळ्या स्वभावांमुळे आपण त्याच्यामध्ये भिन्नता मानतो आणि मग ती कुठेतरी त्या चढाओढीमध्ये आणि त्या काय म्हणतात ना, खोट्या प्रतिष्ठेमध्ये स्वतःला त्या मार्गावरती मार्गस्थ करत असते की ज्याचं सुख अतिशय क्षणभंगूर असतं. आणि मग जे अज्ञान आहे, ज्याला ज्ञान म्हणताच येणार नाही, कारण ते ज्ञान सत्याचं राहतच नाही. ज्या गोष्टी समजून स्वतःला एकाच
साच्यामध्ये कुठेतरी वावरत असतो आणि एकाच गोष्टीच्या त्या मागे लागून की हेच म्हणजे सर्वस्व आहे, असं हे जे अत्यल्प ज्ञान असतं, अशा या अज्ञानालाच कुठेतरी तमोगुणी ज्ञान म्हणजे हा तामसी वृत्तीची व्यक्ती विचार करते असं धरलं जातं. मग हा कर्ता कसा असतो? बघा, सात्विक कर्म पहिल्यांदी. मग कर्म कसं असतं? मग हे कर्म 3 प्रकारचं आहे पुन्हा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18.23 जे कर्म नेमलेले आहे, आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्मे म्हणतात. 18.24 परंतु फल आशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मी त्या अहंकार युक्त बुद्धीने केले जाते ते रजोगुणी कर्म होय. 18.25 जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशाची अवहेलना करून व भावी बंधनांची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरिता केले जाते, त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, आपण जो कर्मांचा फरक बघितला, मग हे आहे हे कर्म, हे रजोगुणी आहे, हे सकाम कर्म. मनुष्य सकाम कर्मात, मग इथे कुठेतरी निष्काम कर्म दिसतंय. जे सात्विक कर्म आहे ते निष्काम कर्म, कारण ते फळांच्या इच्छेवना कुठलाही राग द्वेष न ठेवता ते कर्म केलं जात आहे. कारण म्हणून ते कुठेतरी सात्विकतेमध्ये आहे, कुठेतरी सद्मार्गावर आहे आणि म्हणून मग ते सात्विकतेतलं कर्म हे निष्काम कर्माकडे वळतंय कुठेतरी. मग हे सकाम कर्म कर्म केलं जातंय, पण ज्याच्यामध्ये मला हे हवंय, मी ते मला मिळवायचंय म्हणून आशेची इच्छा, फळाच्या आशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्यांकडून जेव्हा ते कर्म केलं जातं, तेव्हा ते अहंकारयुक्त बुद्धीने केलं जातं. म्हणून ते रजोगुणी कर्म आहे. आणि जे तमोगुणी कर्म ते अज्ञान, विकर्म. मग ते विकर्म कसं हो? कारण त्या ज्ञानच नसतं त्याच्या बाबतीतलं. कर्म काय करायचंय, कर्मातलं फरकच माहिती नाहीये. मग त्या कर्माने लोकांना त्रास झाला तरी चालेल, त्या बंधनांची पर्वाही करायची नाहीये, कुठल्याही नियमांचं पालन करायचं नाहीये. मग आपण राजकीय लोक अनेक जण याच्यामध्ये बघतो हो, की किती बरबटलेले असतात आणि किती त्यांचे ते विचार आणि कशा प्रकारे मग आपल्याला त्यांना म्हणजे काय म्हणावं. कारण मग अशा गोष्टींना ते कुठेतरी पाठिंबा देत असतात, अशा गोष्टींना कुठेतरी आचरणात आणत असतात, की ज्याच्यामुळे इतरांना त्रास दिला जातो. असे अनेक उदाहरणं आपण या भौतिक जगामध्ये बघतो. आणि म्हणूनच मग ती क्लेश देण्याकरता जेव्हा ती नियमाच्या बाह्य जाऊन, नियमांच्या बंधनात न बांधता स्वतःला जेव्हा ती नियमाविरुद्ध जाऊन केली जातात, ती विकर्म त्या तमोगुणी व्यक्तींकडनं केली जातात, त्याला तमोगुणी कर्म असं म्हटलं जातं. मग हा जो कर्ता, मग तो कर्म करतो आहे, त्याला ज्ञान कुठलं आहे आणि त्या सगळ्यांनी जो कर्ता कुठला आहे, मग तो सात्विक कर्ता कसा आहे, रजोगुणी कर्ता आणि तमोगुणी कर्ता कसा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18.26 जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयश यशापयश. यामुळे विचलित न होता आपले कर्म करतो, त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. जो करता कर्म आणि कर्म फलप्राप्ती आसक्त होऊन फळांना बघू इच्छितो आणि जो लोभी, शाळू, अपवित्र. अपवित्र व सुख दुःखामुळे विचलित होणार असतो, त्याला रजोगुणी कर्ता म्हटले जाते. 18.28 जो कर्ता नेहमी शास्त्र विरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी सदैव काम करताना चालढकल करणारा असतो, त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, इट सेल्फ एक्सप्लेन्स की कशा प्रकारे स्वतःहूनच ते सगळं ज्या प्रकारे ज्या ज्ञानाने ते जो कर्म करतोय, मग जे कर्म ज्यांनी केलंय, जो कोणी त्या ज्ञानामुळे ते जे कर्म करतो आहे, त्याला सात्विक करतात. आणि म्हणूनच मग जो प्राकृतिक गुणांचा संग न करता, ज्या भौतिक प्रकृतीतल्या त्रिगुणांच्या प्रभावाखाली न येता आणि मग त्या गुणांचा संग न, कारण कुठेतरी मग ती सात्विकता मनामध्ये असते, कुठेतरी त्या सन्मार्गावर वागायचं असतं आणि म्हणूनच त्या उत्साहाने कुठल्याही यशा आणि अपयशाची कुठलेही तमा न बाळगता, आपलं मन विचलित न होऊ देता, ती सात्विकतेमध्ये जेव्हा ते कर्म केलं जातं, तेव्हा तो करता सात्विक करता. आणि मग जे
सकाम कर्मामध्ये बांधलं गेलंय. कुठेतरी कर्माच्या फळांच्या अपेक्षा आहेत. लोभी आहे, मला हे पण पाहिजे, मला तेही पाहिजे, तेही पाहिजे, ते पण पाहिजे. अशा या सगळ्या फळांची अपेक्षा करून मग अपवित्र व सुखदुःखामुळे विचलित, कारण कुठेतरी मिळणाऱ्या सुखामुळे मग मधल्या कुठल्या अध्यायामध्ये सांगायचं मला राहिलं, कारण बऱ्याच वेळेला आपल्याला या जगामध्ये आपण बघतो की चिरोफोबिया दिसतो लोकांना. हा चिरोफोबिया काय हो? तर प्रभुपादांनी खूप त्याच्याशी प्रभूजींनी सांगताना सांगितलंय आणि प्रभुपादांनी खूप नाव त्याचं उदाहरण देताना सांगितलंय की हा चिरोफोबिया म्हणजे मनुष्य नीट नीट योग्यपणे सुखाचा उपभोगही घेऊ शकत नाही, कारण कुठेतरी भीती असते मनामध्ये. त्या सुखाचीही त्याला भीती वाटते, कारण मग त्याचं काय होईल आणि दुसऱ्या क्षणी काय होणार आहे, इतकी ती मनामध्ये भीती असते सगळ्या गोष्टीची. का असते? कारण कुठेतरी या वासनेमध्ये, त्या इच्छेमध्ये इतकं हे हे ओरबाटणं चाललेलं असतं आणि सगळ्या गोष्टींचा उपभोग किती घ्यायचा त्याला कुठेही मर्यादा ठेवलेल्या नसतात. कारण मग जे करतोय ते मला हवंय, हे पण मला हवंय, ते पण मला हवंय, तिथे कृष्ण तर मिसिंग आहे हो. तिथे कृष्ण भावना कुठेच दिसत नाहीये. आणि म्हणून मग तो कुठेतरी त्या सुखाने सुद्धा घाबरलेला असतो. त्याचं मन त्या सुखाला सुद्धा नीटपणे उपभोगू शकत नाही. कारण कुठेतरी त्याला कुणकुण लागते, अरे बापरे, असं झालं तर, तसं झालं तर. कारण मन विचलित झालेलं असतं, मन कुठेतरी चंचल असतं. कारण त्या विषय वासनांमुळे आणि सगळं स्वतः मी भोगता आहे, या सगळ्या कुठेतरी जेव्हा गोष्टींना अशा प्रकारे विचार केला जातो आणि त्या गोष्टींना त्या प्रकारे घेतलं जातं, तेव्हा ते करता, तो जो करता आहे, ते कर्म करणारा तो रजोगुणी करतो. आणि मग जे अज्ञान चालढकल करत लोकांना त्रास देणं आणि या भौतिक जगामध्ये हट्टी, कपटी, दुसऱ्याचा अपमानही, समोरचा काय वाटेल त्याला याचा काही विचारच केला जात नाही हो. मला करायचंय ते मी करीन. मला जे हवं ते मी मिळवीन. भले तुम्हाला काय पण होऊ दे, समोरच्या व्यक्तीला काही इजा होऊ दे, काही होऊ दे, काही त्रास होऊ दे. नो बॉदरेशन. मग हे जे काही बॉदरेशन नाहीये ते अशा या आळशी, तमोगुणी व्यक्तींकडून केलं जातं आणि म्हणून ते जे कर्म करतात ते तमोगुणी कर्ता म्हणलं जातं. त्यांना तमोगुणी कर्ता म्हणतात. मग त्यामध्ये आता कुठली कशाप्रकारे ती बुद्धी, मग ही ही जी ह्या ज्या वृत्तीची लोकं आहेत, ती कुठल्या बुद्धीने ते, मग कुठेतरी आपण बघतो की मन, बुद्धी आणि अहंकार या 3 आंतरिक मनाच्या गोष्टी आहेत. मग त्या ज्या इंद्रियांना मनाच्या दोऱ्यांनी बुद्धीच कुठेतरी कंट्रोल करते ना. आणि म्हणून मग ती बुद्धी कशी हवी आहे? सत्सत विवेक बुद्धी हवी आहे का कुठेतरी वासनांमध्ये बुडलेली, का मग अज्ञानामध्ये बुडलेली? अशी ही बुद्धी आपल्याला जाणायची 3 प्रकारांनी कशा प्रकारे या त्रिगुणांचा प्रभाव या गोष्टींवर आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 18.29 भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18.30 हे पार्थ, या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि सहकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो, ती सात्विक बुद्धी होय. 18.31 हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि सहकार्य यामधील भेद जाणू शकत नाही, ती राजसी बुद्धी होय. 18.32 भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्ध धर्माला व धर्म नाही नाही, अधर्माला जी बुद्धी धर्माला व धर्म व अधर्माला धर्म हा समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी हे होय. पूर्ण सुधारलं पाहिजे. ही स्लाइडच मला सुधारली पाहिजे. हा. ठीक आहे, मी ना नोट डाऊन करून ठेवते किती आहे. 18.29 या 2-3 स्लाइड वर हरे काम कृष्ण केलं माताजी. पाहिजे. हरे कृष्ण, हरे कृष्ण. ठीक आहे. म्हणजे धर्माला अधर्म आणि अधर्माला धर्म, कारण त्यातला भेदच जाणत नाही, म्हणून ती तामसिक बुद्धी. मग ज्या बुद्धीद्वारे मनुष्य जाणतोय की प्रवृत्ती आणि निवृत्ती, मग प्रवृत्तींच्या निवृत्तींच्या त्या श्लोकामध्ये आपण हे बघतोय की मग त्या कार्य अकार्य या सगळ्यातला फरक, मग ह्या गोष्टी आपल्याला बांधतायत कुठेतरी, हे जेव्हा तो जाणतो, या बंधनाला मोक्षाला तो जाणतो, तेव्हा ती व्यक्ती ती सात्विक बुद्धीमध्ये असते आणि त्या सात्विकतेमध्ये ती बुद्धी ती कर्म करत असते आणि म्हणूनच ती कुठेतरी स्वतःला त्या गुणातीत नेण्याचा प्रयत्न करू शकते. म्हणून आपण म्हणतो की या सात्विक बुद्धीला, या सात्विकतेला सुद्धा कुठल्याही या आत्म्याला बंधनात अडकवायला नाही पाहिजे. तर त्यांनी त्या जो आत्मा आरूढ झालेला आहे तो बुद्धीचा ऐकून, आणि म्हणून ती बुद्धी ही सत्सत विवेक बुद्धीने ते कार्य केलं पाहिजे. अशी ही बुद्धी सात्विक बुद्धी आहे. मग जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य सहकार्य, कार्य अकार्य यातला भेद जाणू शकत नाही, कारण मग कुठे पुन्हा तेच हो, पुन्हा ते
जे खोटी प्रतिष्ठा, कारण मग अधर्म काय आहे, चुकीच्या गोष्टी काय आहेत, हा फरक ती व्यक्ती राजसी, कारण कुठेतरी त्या विषय वासनेमध्ये असते. मला ते मिळवायचंच आहे कसंही करून. मग भले ती गोष्ट मला वाईट मार्गाने का मिळूना, पण मिळाली पाहिजे. अशी ही राजसी बुद्धी. आणि अशी तामसी बुद्धीमुळे तर काय, धर्माला अधर्म, अधर्माला अधर्म आणि कशाही प्रकारे सगळं कॉम्प्रोमाइज केलेलं असतं हो त्या गोष्टीसाठी. आणि जसं हवं तसं स्वतःला त्याचा वापर केला जातो. विपरीत मार्गाने केली जाते. कार्य केलं जातं त्या विपरीत मार्गाने, कारण विकर्मामध्ये असतं ते सतत. आणि अशी ही बुद्धी आहे ती कुठेतरी विकर्मामध्ये बुद्धी तामसिक बुद्धी मानली जाते. मग आता हा निश्चय कसा केला जातो? बुद्धीने जो निश्चय केला जातो एखाद्या ठराविक गोष्टी, आता आपल्याला निश्चय आणि सुखाला जाणायचं. मग हा निश्चय कुठेतरी या दृढ निश्चयाला कशा प्रकारे व्यक्ती जाते, तर ते आपल्याला जाणायचंय. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18.33 आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. 18.34 परंतु हे अर्जुन, या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना सतत असतो तो तो निश्चय निश्चय राजसिक होय. 18.35 हे पार्थ, जी धृती, स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धी, पूर्ण धूर्त म्हणजे तामसी धृती होय. हरे धृती कृष्ण. म्हणजेच निश्चय. हा धृती म्हटलंय या या 2-3 स्लाइड्स वर मी नक्की आठवणीने काम करेन. काही गोष्टी पुन्हा राहिल्या आहेत तर माताजींना देईन मी. ठीक आहे. हरे कृष्ण. तर अशा या हरे कृष्ण, तर अशा या निश्चयाला जाण्याचं, की मग ज्या बुद्धीने जो निश्चय घेतला जातो आणि स्वतःला जे कुठेतरी आपण बांधलं जातो म्हणण्यापेक्षा की आपण त्या गोष्टीला बांधील आहोत आणि आपण ती गोष्ट केली पाहिजे, ती गोष्ट आचरणात आणली पाहिजे, असं जेव्हा निश्चयाने ठरवायचं असतं, तेव्हा तो सात्विक निश्चय कधी असेल? जेव्हा ती मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना कुठेतरी ती इंद्रियांना नियंत्रित केलेलं आहे. कारण मग संयम आणलेला आहे स्वतःमध्ये. निश्चय कधी करेल मनुष्य, जेव्हा काही गोष्टी नियंत्रित केल्या जातील, तरच मी ह्या गोष्टी करीन. आणि म्हणूनच त्या निश्चयाप्रत व्यक्ती येऊ शकते, तो सात्विक निश्चय. कुठेतरी मन, इंद्रिय, बुद्धीला नियंत्रित केलं जातं. परंतु निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांमध्ये सतत असतो. मग ज्या धर्मार्थ, मग जो अर्थार्थ, जे काम, या सगळ्यातून कुठेतरी मला काहीतरी मिळवायचंय. मग जे सगळं मिळवायची वृत्ती असते, तो जो विषय की मला हे प्रमोशन मिळवायचंच आहे, कसंही करून मला यावर्षी मिळवायलाच पाहिजे. अहो पण कसंही करून का? मग तो कसंही करून जेव्हा तो निश्चय घेतला जातो, तो कुठेतरी वासनेकडे जातोय आणि तो कुठेतरी चुकीच्या मार्गाने नेऊ शकतो. म्हणून त्याला राजसिक निश्चय म्हटलंय. आणि जी भय, विषाद, मोहाच्या, मग ज्या स्वतःच्याच वलयामध्ये आहे, की मला हे पाहिजे, नाही पाहिजे, किंवा त्या सगळ्या डिफरन्शिएट करण्याच्या गोष्टीच्या पलीकडे जी बुद्धी, ती दुर्बुद्धी, कारण ती विकर्माच्या मार्गाने गेलेली आहे. त्या पलीकडे ती जाऊच शकत नाही, कारण कुठेतरी ती विषादामध्ये असते, भयामध्ये, स्वप्नाळू जगामध्ये असते स्वतःच्याच, की माझं हे जग म्हणजेच हे एवढंच आहे आणि दिस इज ओनली द एंड ऑफ द वर्ल्ड. असं कुठेतरी त्या स्वतःच्या कल्पना करून जी बुद्धी काम करते, तिला तामसी, त्या निश्चयाला तामसी निश्चय म्हटलं जातं. मग हे सुख कशामध्ये मानतात? मग सात्विक सुख, सात्विक करता कशात सुख मानतोय? राजसिक सुख काय आणि तामसिक सुख काय? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 18.36 भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18.37 जे आरंभी विषयासमान प्रतीत विषासमान, विष आणि अमृत असतं ना, विषासमान. विषासमान प्रतीत होते, परंतु शेवटी अमृत तुल्य असते. आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते, त्या सुखाला सात्विक सुख म्हटले आहे. 18.38 इंद्रियांच्या विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते, परंतु जे विषयाप्रमाणे असते, त्या सुखाला राजसिक सुख म्हटले जाते. 18.39 आणि जे सुख स्वरूप साक्षात्कार याकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जे निद्रा, आळस व प्रमाद त्यापासून उत्पन्न होते, त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणजे सात्विक सुख आहे, राजसिक सुख आणि तामसिक सुख, हे फरकाने कसं दिलंय बघा.
ज्याची सुरुवात भले कुठेतरी विषासमान, मग तो रस्ता मार्ग खूप काट्याकुट्यांचा असेल, आरंभी खूप त्रास, खूप खूप गोष्टींना तोंड द्यायला लागेल, परंतु त्याचं जे एंड आहे, त्याचं जे काही त्याचं अंतिम स्वरूप आहे ते निश्चितच अमृताप्रमाणे असेल. जे काही मिळणार आहे, मग खूप खूप असं त्या सगळ्या अंधारामध्ये कुठेतरी ठिणगी दिसतीये, कुठेतरी ते दिसतंय, तो प्रकाशाचा एक झोत दिसतोय. आणि त्याची जेव्हा त्या मनुष्याला कल्पना असते, त्या साक्षात्काराची जेव्हा कल्पना असते, तेव्हा त्या विषाला सुद्धा तो पूर्णपणे अमृत मानून त्याच रस्त्यावर जातो. आणि म्हणूनच मग त्या सात्विक आणि मग जे काही सुख उपभोगतो किंवा जे काही सुख मिळतं, मग जसं भगवंतांनी आधीच्याही अध्यायात दिलंय, की या सगळ्याला मग जे भगवंतांना अर्पण करून जे काही फलप्राप्ती होते त्यापासूनही हा वंचित होत नाही. मग त्याच्यानुसार हे सात्विक सुख कसं म्हटलं जातं, कारण मग ते कुठेतरी निष्काम कर्माने मिळवलं जातं आणि म्हणूनच मग या मनुष्याला ते सात्विक सुख उपभोगता येतं. अशा या सुखाला सात्विक सुख म्हटलंय. मग जे कुठेतरी सुख पहिल्यांदा अमृतासारखं, मग जे काही वाळवंटामध्ये मिराज असतात ना, त्याप्रमाणे त्या गोष्टींना भासत असतं, की मला हे मिळवायचंय कुठेतरी त्या कल्पनेमध्ये, मग मला हे हवंच आहे. जरी मला ते हवं असलं, तरी मग मला काहीही करायला लागलं तरी चालेल. सुरुवातीचा रस्ता कसा, हे मिळतंय, ते मिळतंय, सगळ्या गाडी आहे, बंगला आहे, ह्यो मिळालं, त्यो मिळालं. अहो, पण पुढे जाऊन जर तो मार्गच नीट नसेल, तर त्या मार्गाचे सगळे परिणाम भोगायला लागतील ना. मग कुठलं ते सुख? ते क्षणभंगूर पण नाही हो. ते सुख कुठेतरी विषामध्ये जातं आणि कुठेतरी शेवटी विषाप्रमाणेच वाटणारं असतं ते. आणि जे सुरुवातीला पण विषाप्रमाणे आहे आणि त्याचा शेवटही विषामध्ये असं मोहमयी आणि जे निद्रा, आळस, प्रमाद याच्यापासून उत्पन्न होतं ते तामसिक सुख. कारण ते कायम अज्ञानामध्ये असतं हो. मग जे काही चांगलं, वाईट किंवा त्या सुखाची सुद्धा कल्पना वेगळी असते आणि त्या सुखाची व्याख्या सुद्धा त्या व्यक्तीची वेगळी असते. अशा या सुखाला, कारण मग त्या प्रमादामध्ये असतो. कुठेतरी आळस, कुठेतरी लोळत पडायचं आणि काही कर्म केलंय, नाही केलंय, काही फरक पडत नाही. अशा या सगळ्या सुखाला तामसिक सुख म्हटलं जातं. आणि म्हणून मग आता कुठेतरी हे जे निकाल दिलाय त्याचा, ह्या सगळ्या गोष्टींना आपण जाणलं. जो आपण सात्विक कर्ता बघितला, त्या सात्विक कर्त्याचं कर्म बघितलं. मग त्या सात्विक कर्त्याची बुद्धी, निश्चय काय आहे? तो कशामध्ये स्वतःला सुख मानतोय, कशामध्ये, कुठल्या सुखामध्ये सुख मानतोय, हे सगळं जाणून घेतलं आपण ह्या फरकाने. सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता, कुठेतरी त्रिगुणांच्या प्रभावाखाली या सगळ्या गोष्टी. आणि मग हे जेव्हा जाणलं, कारण मग या सगळ्याला जाणून कुठेतरी जेव्हा तो सात्विक मनुष्य स्वतःला गुणातीत करण्याचा प्रयत्न करेल, ज्या 14व्या अध्यायापासून 13व्या अध्यायापासून आपण हे ज्ञान घेतलेलं आहे. आणि म्हणून जेव्हा 18च्या जवळ, की ज्या ज्ञानाच्या जवळ ही व्यक्ती, की मग कर्मयोग बघितला, भक्तियोग बघितला, त्या कर्मातून भक्ती साधलेली पण बघितली, पण या ज्ञानातून भक्ती कशी साधायची हे कधी जाणलं जाईल, जेव्हा या ज्ञानाला घेतलं जाईल. आणि म्हणून मग 18 पूर्ण अध्याय शिकल्यानंतर ते ज्ञान परिपूर्ण झालंय. पहिले 6 अध्याय वाचले तर तितकं तुम्हाला काहीच कळणार नाही हो. त्या 6 अध्यायामुळे, हे 6 अध्याय वाचल्यानंतर ही लेफ्ट, शी लेफ्ट, यांनी सोडलं, त्यांनी सोडलं. अहो, पण काय कळलं तुम्हाला? कुठल्या अध्ययन वर्गाला तुम्ही आलेले आहात? काही ध्येय आहे की नाही? ज्या ध्येयाला आपण बघितलं बघा परवा, जे ज्ञानाचं ध्येय. मग प्रत्येक व्यक्ती या ध्येयाला कुठेतरी घेऊन, मग हे ध्येय कसं परिपूर्ण होईल हो? जेव्हा तुम्ही फक्त कर्मयोगाविषयी जाणताय, मग जेव्हा फक्त तुम्ही भक्ती योगाविषयी जाणताय, भक्ती योगाविषयी जाणल्यानंतर थोडंसं पुढे जाताय, पण जेव्हा त्या भौतिक जगातून, मग या भौतिक जगाला जे बांधतंय ते काय बांधतंय, काय आहेत ते त्रिगुण, परमात्मा काय आहे, या परमात्म्याला जाणणं हेच अंतिम ध्येय आहे. आणि हे सगळं जाणून जो पुढे जातीये व्यक्ती, आणि मग जेव्हा स्वतःला त्या परमात्म्याच्या स्वभावाला प्राप्त करण्यासाठी कुठेतरी प्रयत्न करतीये, त्या आध्यात्मिक मार्गावरती येऊन, या भक्तीच्या सुंदर मार्गावरती येऊन, जो हा सगळा मार्ग भक्तीतच जातोय हो, विलीन भक्तीतच होतोय. आणि म्हणून अविट भक्तीची गोडी जेव्हा पूर्णपणे अनुभवता, 18 अध्याय पूर्ण केल्यानंतर, तेव्हा निश्चितच ते ज्ञान परिपूर्ण झालेलं आहे. म्हणून कुठेतरी त्या ज्ञानाविषयी सांगताना सांगितलंय, की हे ज्ञानाची परिपूर्णता दाखवते कुठेतरी. मग हे पुन्हा तेच काही काही आहेत ते आपण वाचूया नको, कारण मग ज्या
84 लक्ष योनींमध्ये. मग ज्या ज्ञानाला समज कधी, की जेव्हा तो पंडिता समदर्शिना, मग तो एखाद्या ऋषीच्या मनात, एखाद्या कुत्रा असलेल्या कुत्राचा मालक किंवा एखादा चांडाळ, एखादा हत्ती, एखादी कुत्रा, कुठल्याही गोष्टींमध्ये तो परमात्म्याला बघतो आहे, आध्यात्मिक स्वभावाला बघतोय. हे पुन्हा पुन्हा दिलंय. मग तो सात्विक निश्चय काय आहे, जे आपण मघाशी पण बघितलं, या काही स्लाइड्स रिपीट झाल्या. आणि मग हे सगळं आपण जाणलं त्यानंतर जे तिसऱ्या अध्यायापासून आपण तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या अध्यायामध्ये आपण जे चतुर्वर्णी, जो काही आपण जे चातुर्वर्णानुसार जे विभागणी केलेली आहे, त्या वर्णाश्रम पद्धतीला आपण जाणलेलं आहे. आणि म्हणून या वर्णाश्रम पद्धतीमध्ये कुठेतरी या त्रिगुणांचा प्रभाव सुद्धा या वर्णाश्रम पद्धतीवर कशा प्रकारे आहे हे आपल्याला जाणायचंय. शमोदमस्तपश्चौचम शांतिरार्जवमेव च ज्ञानम विज्ञानमास्तिक्यम ब्रह्म कर्म स्वभावजम शौर्यं तेजो धृतिर्दाक्षम युद्धे चाप्यपलायनम दानमीश्वर भावश्च क्षात्रम कर्म स्वभावजम कृषिको रक्ष वाणिज्यम वैश्य कर्म स्वभावजम परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजम. हरे कृष्ण. तिन्ही वाचा माताजी. हरे कृष्ण माताजी. 18.42 शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. 18.43 शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात. 18.44 कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम, इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, भगवंतांनी ज्या वर्णाश्रम पद्धतीची निर्मिती केलेली आहे ही पूर्णपणे कर्मावर आधारित आहे. कुठलाही जन्मापासून नाही, धर्मानी नाही. म्हणून सर्व धर्म परित्याज्य भगवंत सांगतायत, कुठलेही अशा धर्माला मानू नको, सर्व धर्मांचा त्याग कर. फक्त तू कशाला, तुझ्या कर्माला मान. आणि तुझ्या कर्माला कशा प्रकारे विभागलं गेलेलं आहे, तर जो शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता हे सगळे ब्राह्मणाचे गुण आहेत. कारण हे ब्राह्मणाच्या कर्मानुसार ठरवले गेलेले आहेत. ज्या गोष्टींचं ज्ञान त्याने घेतलंय, ज्या वेदांचा अभ्यास, ज्या बुद्धिमत्तेची त्याची पातळी आहे, त्याचं जे काही तप करणं आहे, त्याच्यात जे काही सहनशीलता आहे, जो प्रामाणिकपणा आहे, हे सर्व त्याचे गुण हे सात्विकतेला आधारित आहेत. आणि म्हणूनच तो कर्म करतो ते ब्राह्मणाचं कर्म करतो. त्याच्या कर्मानुसार त्याचं जे दिलेली आहे, त्याच्या कर्मानुसार त्याची विभागणी ब्राह्मण अशा याच्यात येते. आणि मग क्षत्रिय कसा करतो, तर क्षत्रिय कुठेतरी राज्य करणारा असतो, जो शौर्याने, तेजाने, निर्धाराने, दक्षतेने, युद्धामध्ये धैर्य, औदार्य या सगळ्या गोष्टींना कुठेतरी हे जे त्याचे स्वभाव गुण आहेत आणि या गुणांनुसार क्षत्रिय कर्म करतो. मग त्याचं युद्ध चातुर्य, त्याची जी निपुणता आहे, प्रत्येक गोष्टीतली निपुणता, आणि म्हणूनच तो राज्य करण्यासाठी एका क्षत्रियाने जे अर्जुनाला भगवंत सांगताय की तू एक क्षत्रिय आहेस, तुझं कर्म काय आहे, तर तू युद्ध करायला पाहिजेस. आणि म्हणूनच तुझ्या कर्मानुसार तू क्षत्रिय असल्यामुळे तू ब्राह्मण म्हणून संन्यास घ्यायचं ठरवलंस आणि तू कुठेतरी संन्यासाप्रमाणे जंगलात जायचं ठरवलं, तर तू ते करू शकणार नाहीस. तुझ्या कर्माने तू क्षत्रिय आहेस. आणि मग एखादी जो वैश्य असतो, तो गोरक्ष, व्यापार, कृषी हे त्याचे स्वभावजन्य कर्म आहेत. आणि श्रमांनी आणि इतर अनेकांची सेवा करून हे क्षुद्रांचं. मग प्रत्येक चातुर वर्णातला, प्रत्येक या वर्णाश्रमातला, मग ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो किंवा क्षुद्र असो, तो आपल्या कर्मानुसार भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करू शकतो. मग जो ब्राह्मण आहे तो वेदांचा अभ्यास करून, जो क्षत्रिय आहे तो युद्धामध्ये निपुणता असल्यावर, म्हणजे युद्ध भगवंतांना अर्पण करून, मग ब्राह्मण त्या वेदांमध्ये आणि जे काही ज्ञान ते भगवंतांना अर्पण करून, मग वैश्य जो व्यापार करतो आहे ते सगळं कर्म भगवंतांना अर्पण करून, आणि शूद्र आपलं कर्म भगवंतांना अर्पण करून या वर्णाश्रम पद्धतीद्वारे सुद्धा भगवंतांची प्राप्ती करू शकतात. यत प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य
सिद्धिं विन्दन्ति मानवः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंताची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, सर्व जीवांचा उगम जे मी आधी सांगितलं की सर्व व्यापी असणाऱ्या या भगवंतांची, मग जे मध्ये भगवंत दाखवले, मग जो ब्राह्मण ज्या ज्ञानानुसार जे ज्ञानार्जन करतोय, जो क्षत्रिय युद्ध करतो आहे, जो वैश्य व्यापारी करतो आहे, जो क्षुद्र कृषी किंवा जे काही कर्म करतो आहे, या सगळ्याला भगवंतांना अर्पण करू शकतो. जे काही आपलं कर्म करतो आहे ते भगवंतांना अर्पण करू शकतो. आणि ही जी कृतज्ञतेची भावना आहे ही प्रत्येक वर्णाश्रम पद्धतीद्वारे जो तो हा ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र आणि वैश्य करू शकतो आपापल्या कर्मानुसार. मग हे काय दाखवलंय बघा, श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मान् स्वनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्यांचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. चित्रात किती सुंदर दाखवली ही एक स्लाइड, खूप प्रतिकात्मक त्या श्लोकाचा अर्थ दिलेला आहे की मग कोण व्यक्ती याच्यापैकी झाडावर चढू शकेल? कोण चढू शकेल तुम्हाला वाटतं? चॅटमध्ये सांगा किंवा तुम्ही उत्तर द्या. सगळे अनम्यूटच आहात. कोण चढू शकेल हो या व्यक्तींपैकी झाडावरती? फर्स्ट टू क्लाइंब द ट्री विन्स. जो झाडावरती चढेल तो जिंकेल, असा ही व्यक्ती सांगते. आणि त्या व्यक्ती त्या निरनिराळ्या गुण आहेत बघा, ते सगळे निरनिराळ्या पंथाची लोक आहेत हो. माकड सांगू शकते. माकड चालू शकतंय, बरोबर माताजी. पण माकडा व्यतिरिक्त कोणी जाऊ शकतंय का हो? कावळा आहे तो पक्षी पण तो उडू शकतो, पण बाकी काय हो? मग मासा जाऊ शकणार नाही, हत्ती नाही जाऊ शकणार, तो पेंग्विन नाही जाऊ शकणार, कुत्रा नाही जाऊ शकणार, ते जे समुद्रातलं प्राणी आहे तो नाही जाऊ शकणार. पेंग्विन तर आहेच, पेंग्विन आहे. त्याच्यानंतर ते सी अर्चिन खाली जो आपण बघतो ना, तर तो पाण्यातला प्राणी आहे. असं जर मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म, मग जे आपलं कर्म आहे, मग जो हत्ती जंगलामध्ये जे काही कुठे स्वतःच्या याच्यात मार्गावरती चालू शकतो, जो पेंग्विन स्वतःच्या, मासा जो पाण्यामध्ये पोहू शकतो, हे सगळं जर इतरांच्या कर्मामध्ये कुठेतरी लुडबुड करायला गेले, तर ते लुडबुड करून स्वतः चांगलं करण्यापेक्षा स्वतःचं कर्म योग्य प्रकारे करा. हे ज्या भौतिक जगामध्ये आपण अगदी परोपरीने अनुभवतो, मला वाटतं की दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये कुठेतरी नाक खुपसायचं. हो, अहो आपलं काय ते बघा ना, ते आधी पूर्ण करा, ते आधी व्यवस्थितपणे तडीस न्या. कशासाठी दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये काहीतरी ढवळाढवळ करायची आहे? दिस इज व्हॉट इज. हे खूप प्रॅक्टिकल ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे बघा. आणि म्हणूनच मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्याचे कर्म कधीही पापाने प्रभावित होत नाही. कारण मग कुठेतरी दुसऱ्याचं कर्म करताना वेगवेगळ्या मार्गाने करण्याची गरजच पडणार नाही ना. जेव्हा स्वतःचं कर्म तुम्ही योग्य प्रकारे पार पाडाल आणि तेच व्यवस्थितपणे 100% करण्याचा प्रयत्न करा, भले थोडी कमी यश मिळेल हो त्याच्यामध्ये, पण दुसऱ्याचं कर्म त्याच्यात तुडबुड करायला जाण्याची गरजच पडणार नाही. कारण कुठेही ते पापाने प्रभावित होणार नाही, असं जाणून घ्यायचं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 18.49. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्म बंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या महात्म्यांविषयी आपण आधी जाणलं, ज्या ज्ञानी व्यक्तीविषयी आपण जाणलं, जो पंडित हा, समदर्शीन हा, आणि जो आत्मसाक्षात्कारामध्ये स्वतःला घालू इच्छितो, जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतोय, जो संन्यासाद्वारे कर्म बंधनातून मुक्तता देणारी, मग ज्याने या गुणांच्या पलीकडे जाऊन स्वतःला गुणातीत करण्यासाठी त्या कर्म बंधनातून मुक्तता देणारी जी परिपूर्ण अवस्था गाठलेली आहे, तो आत्मसंयमी आहे. त्याने कुठेतरी त्या मन, बुद्धी आणि त्या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण मिळवलेलं आहे. अशीच व्यक्ती कुठेतरी परमोच्च ज्या भगवंतांच्या धामाला प्राप्त करू शकते.
मग जी स्लाइड आपण ही 3-4 आधी अध्यायांमध्ये बघितली, ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती सम सर्वेषु भूतेषु मद्भक्तीं लभते पराम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आपल्याला आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तींच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो तो मिता आहार करतो. जो मिताहार आपली करतो, ते जरा मिक्स हा, झाले. करतो. आपली काया वाचा आणि मन संयमित करतो. जो सदैव समाधीस्थ आणि अनासक्त असतो. जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो. ममत्व रहित आणि शांत असतो. तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, जे ज्ञान आपण आधी घेतलं, ज्या महात्म्यांविषयी आपण जाणलं, ज्या दुसऱ्या अध्यायापासून आपण जाणलं की स्थिताधीर मुनी कोण आहे. मग ज्याने काया वाचा मन संयमित केलंय, जो समाधीस्थ आणि अनासक्त असतो, ज्याने मिथ्या अहंकार, बळ, कर्म, गर्व, काम, क्रोध या सगळ्या षड्रिपू आणि या भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्तता स्वीकारलेली आहे. मग मीपणा, ममत्व रहित, मग तो मी बाजूला गेलाय. हो, मी हे केलंय, मला हे हवंय, मग त्या मीला कुठेतरी बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि तो शांत असतो, कुठेतरी संयमी असतो. तो मनुष्य स्वतःला आत्मसाक्षात्कारी, मग मी शरीर नाही आत्मा आहे हे सगळं सांगण्यात सोपं आहे वाक्य सांगायला, परंतु प्रत्यक्ष जो अनुभवू शकतोय ती अशी व्यक्ती असू शकते, कारण ती स्वतःला त्यांनी नियंत्रित केलेलं असतं. तो मी बाजूला ठेवलेला असतो, तो खोटा अहंकार बाजूला ठेवलेला असतो आणि त्या स्तराप्रत तो निश्चितच स्वतःला प्रगत करू शकतो. भक्त्या माम विजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो माम तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या अथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारे जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या आधीच्या अध्यायांमध्ये 15व्या अध्यायामध्ये सुद्धा आपण हेच जाणलं, ज्या पुरुषोत्तम अध्यायामध्ये सांगितलेलं आहे की कशा प्रकारे भगवंतांच्या यथार्थ रूपात मग ती भक्ती, ज्या वैकुंठामधील हे चित्र आहे की जे कृष्ण भावनेने, मग जे स्त्री पुरुष दिसतायत आपल्याला ते कृष्ण भावनेने पूर्ण युक्त आहेत. किती आनंद आहे, किती निर्मळता आहे चेहऱ्यावर, आणि तो जो सच्चित आनंद, जी शाश्वतता आहे, कुठेतरी ज्ञानाने परिपूर्ण, कारण ज्या भगवंतांविषयी ज्ञान मिळवलेलं आहे, भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला विलीन केलेला आहे, जो भगवंतांच्या भावनेने परिपूर्ण असतो, तो या भगवत धामाला निश्चितच पोहोचू शकतो. मग कोण हे जाणतो? ज्या आधीच्याही अध्यायामध्ये आपण हे महात्मे कोण आहेत? सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मदव्यपाश्रयः मत्प्रसादात् वाप्नोति शाश्वतं पदमप्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून मग हा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्म करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली, कारण ज्या भक्तांच्या, बघा, जे जे श्रीला प्रभुपाद दिसतायत आपल्याला चित्रांमध्ये, मग हा शुद्ध भक्त, हे शुद्ध भक्त सर्व प्रकारची, मग त्यांनी कर्मांचा त्याग केलेला नाहीये, कर्म संन्यास नाही, तर त्या कर्मयोगाला श्रेष्ठ मानलेला आहे. आणि म्हणूनच भगवंतांच्या आश्रयाखाली, भगवंतांच्या कृपेने त्याला शाश्वत, जो भक्त या कृष्ण भावनेला प्रत्येकाच्या मनामध्ये त्या दृढतेने, बघा, मग भगवंत सांगतायत की असे लोक आहेत जगात की ज्यांच्याकडे, ज्यांना, जे मूर्ख आहेत किंवा जे अज्ञानामध्ये काय स्वतःला त्यांनी झोपून घेतलेलं आहे, अशा लोकांना तर शरण येणं भगवंतांना खूप कठीण आहे. परंतु जे, मग प्रभुपादांनी खूप रिस्क घेतलेली हो प्रभुपाद, कारण जे शुद्ध भक्त असतात ते भगवंतांना अतिशय, ज्यांनी
खोलपणे जाणलेलं असतं, भगवंतांना पुरेपूर जाणलेलं असतं आणि भगवंतांच्या त्या भक्तीला आणि त्या दृढ श्रद्धेला ते अजून इतरांमध्ये बघू इच्छितात. त्यांचा आनंद ते त्यामध्ये मानत असतात आणि म्हणून ते सगळ्या प्रकारची, म्हणून भगवंत प्रभुपादांनी आधीच्या 5व्या अध्यायात ते सांगितलंय की कशाचा संन्यास व सगळ्या प्रकारची कर्म, जिथे प्रभुपाद कुठे गेले नाहीत, ज्या हिप्पींच्या सगळ्या भागामध्ये की जिथे ते ड्रग्ज घेणारी लोक आणि अनेक आपण वेगवेगळे की जिथे आपण साधा नॉर्मल मनुष्य उभाही राहू शकणार नाही, अशा भागांमध्ये प्रभुपादांनी हे कृष्ण भावना प्रस्थापित केलेली आहे. कारण भगवंतांच्या शुद्ध भक्तीमध्ये मग ती निष्काम भक्ती होती हो. आणि मग जे काही व्हॅन्स वापरले, माईक्स वापरले, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही डिव्हाइसेस किंवा जे काही साधनं वापरली, ती साधनं प्रभुपाद म्हणतायत की आपली कुठे हो, हे आहे भगवंतांचं आणि भगवंतांसाठीच वापरतोय. मग कर्म संन्यास न करता ज्यांनी शुद्ध भक्तीद्वारे कर्मयोग केलेला आहे, या कर्मयोगाची महती ही आहे. आणि म्हणूनच अशा शुद्ध भक्तांना अविनाशी अशा शाश्वत भगवत धामाची प्राप्ती होते. मच्चित्तः सर्वदुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वमहंकारान् न श्रोष्यसि न विनंशसि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेमध्ये ते ध गेलाय मधला. हे कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नश्रोस्यशी विनंशसी. तू जर ऐकलं नाहीस, एवढं ज्ञान देताय तो भगवंत, जिथे भगवंत प्रत्यक्ष सांगतायत की अध्यात्म हा तुझा मूळ स्वभाव आहे, क्वालिटेटिव्हली भगवंतांसारखे आहोत म्हणून देव नाही आपण, की जे स्वतःला या भौतिक जगामध्ये इतकं गॉडली अगदी की आम्ही देव आहोत, आमची पूजा करा. नाही हो, तुम्ही त्या भगवंतांच्या भावनेला युक्त होणं महत्वाचं आहे. परंतु तो अहंकार कुठे देणार आहे तुम्हाला? तुम्ही जर त्यांच्या परवानगी विना आणि कुठेतरी मीच भोगता आहे आणि मीच सगळं मिळवणार आहे, तर कर्म करतो आहेस, त्या कर्माची फळही भोग, त्या कर्माचा भोगता आहेस, तर त्याचे जे भोग आहेत ते पण भोग. त्या बंधनांना जे काही, म्हणून त्या कर्म बंधनातून जर मुक्त करायचं असेल तर त्या कर्माचा भोगता मी नाहीये. सर्व लोक महेश्वरम भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम. आणि म्हणून मग माझ्या भावनेने जर युक्त झालास तर तू माझ्या कृपेने बद्ध जीवनातील सगळी संकट पार पाडशील. अशा भावनेमध्ये, कारण ती कृतज्ञतेची भावना महत्वाची हो, की मग माझंच सगळं आहे आणि काही नाहीये, हे सगळं जग याच्यावर चाललेलं आहे, मैथुनावर चाललेलं आहे. आणि असे जे तर्कवादी मायावादी लोक जे काही स्टेटमेंट्स करता आहेत आणि नको त्या गोष्टींवर वाद घालून कुठल्याही स्वतःच्या अहंकाराने कर्म केलं जात आहे, त्या सगळ्या अहंकाराने जर कर्म केलं गेलं तर निश्चितच कुठेतरी ते नाशाचा मार्ग आहे. ईश्वर सर्वभूतानां हृद्देशेर्जुन तिष्ठति लेता हूँ क्योंकि एक्चुअली वो हमारे ऊपर डालने वाला है. सही आप जो बोल रहे हैं वो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काळजी घ्या प्लीज. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेर्जुन तिष्ठति भ्रामयन् और हमारा रहते नहीं, और स्ट्राइक भी उनका ही आदमी का होगा. अभी कोण इथे रुद्र नावाचे. काळजी घ्या जरा प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी वाचा. हरे कृष्ण. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवांच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अहो, तो आत्मा असा काही स्वतःच्या ह्याच्यामध्ये गुंगलेला आहे की मला हे हवंय. बघा, हातामध्ये काही दागदागिने आहेत आणि काही ज्या भौतिक जगामध्ये, मग तो आत्मा या भौतिक जगामध्ये त्रिगुणांच्या प्रभावाखाली त्यांनी गुरफटून घेतलंय त्या मायेखाली. मग काम, क्रोध, लोभ याच्या सगळ्याशी नियंत्रित आहे तो, कारण त्याचं परमात्म्याकडे लक्षच नाही. परमात्मा आहे तिथे, त्याचं लक्ष आहे आणि तो बघतोय, परंतु तुमचं लक्ष कधी जाणार आहे त्याच्याकडे?
अध्यात्म मूळ स्वभावही विसरला आहात आणि तुम्हाला फक्त भौतिक जगामध्ये उपभोगायचंय सगळं. परंतु ती कृतज्ञतेची भावना कुठेच नकोय. परमेश्वर प्रत्येक जीवामध्ये असा हा परमात्मा, जे आपण म्हटलं की या परमात्म्याच्या द्वारे सगळ्या गोष्टी आहेत आणि म्हणून जो प्रत्येक जीवामध्ये स्थित आहे, सर्व जीवांचं भ्रमण निश्चित करत आहे. पण सर्व जीव मायेने जसं काही यंत्र झालेलं आहे मानवाचं आणि यंत्ररूपी अशा याच्यावरती यंत्रावरती शरीरावरती आरूढ अशी ही जी आपली कठोपनिषदामधली की जे एक शरीराला एक झाडाची उपमा दिली आणि या झाडावरती 2 पक्षी बसलेले आहेत. पण हा जो पक्षी आहे आत्मारूपी, तो आत्मारूपी फक्त देह भावनेमध्येच आहे, अजून देहधारी भावनेमध्येच आहे. तो स्वतःला शरीर आहे एवढ्यातच सुख मानतोय, तो आत्मा आहे म्हणून जाणतच नाहीये. आणि म्हणून तो त्या शारीरिक सुखामध्ये, त्या विषय वासनांमध्ये इतका गढून गेलेला आहे की परमात्म्याकडे त्याचं लक्षही नाहीये. आणि तो परमात्मा बघतोय की कधी याचं लक्ष जातंय म्हणून त्यांच्याकडे, कारण परमात्मा सगळ्या गोष्टींना अप्रूव्ह करतोय. हो, शेवटी अनुमती ही परमात्म्यांपासून पाहिजे आहे. तमेव शरणं गच्छ सर्व भावेन भारत, तत्प्रसादात पराम शांतीं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या कर्मयोगामध्ये आपण बघितलं की कर्माचा त्याग करू नका, आणि हा जो कुलशेखर राजा की जो चैतन्य महाप्रभूंचं दर्शन घ्यायला इतका आतुर असतो, पण तो कुठेतरी भौतिक इच्छेंशी निगडीत असतो म्हणून चैतन्य महाप्रभू त्याला दर्शन देऊ शकत नाहीत. पण जेव्हा तो राजा त्या जगन्नाथपुरीच्या यात्रेमध्ये तिथे झाडू घेऊन जेव्हा तो सगळ्या तिथे रस्ता झाडायला लागतो त्या यात्रेची तयारी करताना, तेव्हा तो राजा निश्चितच, मग हे जेव्हा चैतन्य महाप्रभू बघतात तेव्हा निश्चितच की कुठेतरी तू शरण जा भगवंताला. मग जे काही तुझी अहंकार आहे, जे खोटा अहंकार सगळा आणि तो जो काही कर्माचं त्या सकाम कर्मामध्ये अडकलेला आहेस, त्याला कुठेतरी त्या फळांविदा ते कर्म करायला शिक. ते भगवंताना अर्पण कर, मगच तुला त्या सनातन परमधामाची प्राप्ती निश्चितच होईल. इति ते ध्यानमाख्यातं गुह्याद् गुह्यतरं मया विमृशैत दशेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. याप्रमाणे मी तुला अत्याधिक गृह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. हरे कृष्ण माताजी. बघा, अर्जुनाला भगवंत सांगतायत, बॉल इज इन युअर कोर्ट. तुला सगळं ज्ञान दिलेलं आहे मी आता. जे काही ज्ञान आहे, गुह्य ज्ञान, राजगुह्य ज्ञान, ज्ञानांचा राजा, आणि आता हे अत्याधिक गुह्य ज्ञान की ज्यापासून तू मोक्ष मिळवू शकतोस, ज्या बंधनातून तू मुक्ती मिळवू शकतोस, असं हे परिपूर्ण ज्ञान मी तुला दिलेलं आहे. पण भगवंत कुठलाही फोर्स करत नाहीयेत. भगवंत म्हणतायत की तुला मी ज्ञान दिलंय, पण मी तुला कुठलाही तुझ्यावरती सक्ती करत नाहीये. तू पूर्णपणे याचा विचार कर आणि तुझ्या इच्छेला जे येईल. आणि म्हणूनच तेच आपल्याला जाणायचंय. हो, ही भगवद्गीता का सांगितलीये भगवंतांनी? अर्जुनाला सांगून सुद्धा भगवंतांनी तेच सांगितलं की तुला काय, भगवंतांचा कोणावरही काय म्हणतात त्याला, भगवंत कोणालाही असं बांधून ठेवत नाहीये किंवा कुणावरही त्यांचा प्रभाव काय काय म्हणू शकतो आपण की भगवंत कुणावरही अशी बळजबरी सक्ती करत नाहीये. तुम्हाला ज्ञान दिलंय, ते तुम्हाला घ्यायचं की नाही हे तुम्ही ठरवायचं. तुम्हाला त्या भौतिक जगामध्येच गुरफटून राहायचंय का मग त्या आध्यात्मिक मार्गाला जाणायचंय? तुझ्या इच्छेला येईल ते तू कर, हे भगवंतांनी सांगितलंय. ती असमंजसपणा अर्जुनाचा गेलाय जो 10व्या अध्यायापासून आपण बघितलाय. ज्या अर्जुनाला, मग हे सगळी जसं आपण पहिल्या अध्यायापासून म्हणतोय, हो, ही सगळी भगवंतांची योजना आहे. आणि मग ही योजनेनेच भगवंतांनी अर्जुनाला असमंजस केलंय आणि आताही अर्जुनाला तेच ज्ञान भगवंत सांगतायत. आणि म्हणून भगवंत प्रत्यक्ष सांगतायत की जे 9व्या अध्यायामध्ये त्यांनी सांगितलं, मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मान भस्कुरु मामे वैश्यसी सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. बघा, भगवंतांना कोण प्रिय आहे? जेव्हा आपण भक्ती योगामध्ये म्हटलंय की कुठला भक्त भगवंतांना प्रिय आहे, तिथेही हे वर्णन जाणलं आहे. आणि ज्या पत्रम पुष्पम फलम तोयम योमे
भक्त्या प्रयच्छती. तू जे काही अर्पण करशील ते मला मनापासून कर, मग ते एखादी पान, फळ, फुल किंवा पाणी असू दे, परंतु तू सदैव माझं चिंतन कर. हरे कृष्ण माताजी. वाच. हरे कृष्ण माताजी. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू एक अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रत्येक वेळी भगवंतांनी अर्जुना सांगितलंय, तू माझा मत्सर करत नाहीस म्हणून मी तुला राजगुह्य ज्ञान देतोय. मी हे तुला ज्ञान का देतोय? कारण तू ज्ञानाने परिपूर्ण, तू एक उत्तम भक्त आहेस आणि तू प्रिय सखा आहेस. आणि म्हणूनच 2 हात 3रं मस्तक, तू भगवंतांना शरण जा, जे आहे ते मला अर्पण कर, माझा भक्त हो. मग ह्या भक्तीचे विविध सेवा आपण जाणल्या की विष्णू कीर्तनम, श्रवणम, कीर्तनम, अर्चनम, स्मरणम, पाद्य पूजनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम. मग अशा नवविध भक्तीच्या सेवा आहेत हो. मग कुठल्याही सेवेतनं, ज्या अमरीश महाराजांबद्दल आपण म्हणतो की मग या सगळ्या सेवेद्वारे की सगळे अवयव माझे भगवंतांच्या भक्तीमध्ये विलीन असू देत, भगवंतांच्या भक्तीमध्ये दृढ असू देत. मग ज्या पायांनी मी चालतोय ते सुद्धा देवळाच्या मार्गाने चालू देत. जे काही मी तोंडाने म्हणतो आहे ते जपनाम असू दे, हाताने मी टाळ वाजवू दे, आणि अशा प्रकारे भगवंतांच्या भक्तीमध्ये मी स्वतःला पूर्णपणे लीन करू दे, हे भगवंत सांगतायत. आणि अशा प्रकारे भगवंतांनी ज्ञान अर्जुनाला दिलंय. मग भगवंत अर्जुनाला सांगतायत, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामि मा शुचः. बघा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. सर्व सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये. मी तुला सर्व पापांपासून पापापासून मुक्त करील. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे ना काही एडिट झाले नाहीये. मी पुन्हा याच्यावर, कारण त्या माताजींनी केलंय पण मला वाटतं पुन्हा सेम राहिलंय ते. ठीक आहे, मी पुन्हा चेक करते. सर्व प्रकारच्या धर्म, सर्व धर्म परित्यज्य. बघा की मग सगळ्या धर्मांचा, की जे काही आहे हे अधर्मी, मग या सगळ्या धर्माचा जी विभागणी केली भगवंतांनी सांगितलं, ती सुद्धा कर्मानुसार केलेली आहे. आणि तू भगवंतांना जे काही तुझं कर्म करतो आहेस, जे काही आहे ते तू भगवंतांना शरण ये. भगवंत तुला सर्व पापांपासून मुक्त करेन, मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेन. तू भयभीत होऊ नको. तू दैवी गुणांनी जन्माला आलेला आहेस आणि म्हणूनच तू दृढ निश्चयाने उठ आणि युद्ध कर. हे भगवंत अर्जुनाला सांगताय. इदं ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन, न चा शुश्रूषवे वाच्यं, न च मां योऽभ्यसूयति. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जो तप करीत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परमग्रह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग बघा, जो तप करत नाही, जो भक्त नाही, जो भक्तीमध्ये, ज्याला भगवंतांचं अस्तित्वच मान्य नाहीये, जो भक्त तर होऊच शकत नाही, त्याची संलग्नताही नाही, आणि जो भगवंतांचा द्वेष करतो आहे. मग ज्या विश्वरूप दर्शनामध्ये आपण बघितलं की जे विश्वरूप दर्शन भगवंतांनी अर्जुनाला त्याच्या इच्छेखातर दाखवलं आहे, कारण तू कधीही माझा मत्सर करत नाहीयेस. जे राजगुह्य ज्ञान भगवंतांनी दिलं, तू माझा भक्त आहेस, आणि जो या भक्तीमध्ये विलीन नाहीये त्याला हे परम गुह्य ज्ञान कधी. कारण मग जे आडातच नाही ते पोहऱ्यात कुठून येणार? कशा प्रकारे याला ज्ञान दिलं तरी त्याची महती थोडीच त्याला कळणार आहे. आणि म्हणून अशांना हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति, भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैष्यत्य संशयः, न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः, भविता न च मे तस्मात् अन्यः प्रियतरो भुवि. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जो मनुष्य भक्तांना हे परमग्रह्य रहस्य सांगेल, त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल. यात मुळीच संशय नाही. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणीही होणार नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून जे श्रीला प्रभुपाद, जे शुद्ध भक्त, मग भक्त भगवंतांसाठी नेहमीच विशेष आहे.
भक्ताला भगवंत प्रिय आहेत आणि भगवंतांना भक्त प्रिय आहे. आणि म्हणूनच या भक्तांना हे परम गुह्य ज्ञान जो सांगेल, जो स्वतःला ज्यांनी या श्रद्धेच्या मार्गाने स्वतःला भगवंतांच्या प्रेमामध्ये अगदी विलीन करण्याचा प्रयत्न केलाय हो, कुठेतरी ती श्रद्धा जर मनामध्ये असेल तर निश्चितच त्या भक्तीच्या मार्गावर यायला. मग हा भक्तीचा मार्ग हा सगळ्यात सोपा आणि लिफ्ट सारखा मार्ग सांगितलाय हो, की ज्याच्याद्वारे तुम्ही त्या आत्मसंयमी अशा मार्गावरती येऊ शकाल. कारण जो परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसलेला आहे, त्या परमात्म्यापासून सगळ्याचा उगम आहे. असा हा आत्मा, मी शरीर नसून मी आत्मा आहे आणि आत्मा परमात्म्याचा अंश आहे. आणि ह्या परमात्म्याच्या परवानगीशिवाय काहीच शक्य नाहीये. आणि जो हे भक्त, एक भक्त हे उत्तम प्रकारे जाणू शकतो, पण अभक्त जाणू नाही शकणार. आणि म्हणूनच जो शुद्ध भक्त मनुष्याला हे रहस्य सांगेल, जो मनुष्य या भक्तांना हे जे रहस्य सांगेल, तो शुद्ध भक्ती, मग त्या भक्तीच्या मार्गावरती तो स्वतःला अजून प्रगत करत जाईल. म्हणून आपण जे बघतो की कनिष्ठ अधिकारी, मध्य अधिकारी, उत्तम अधिकारी, मग जो कनिष्ठ अधिकारी असतो तो कुठेतरी फक्त मार्गस्थ होतोय, मध्यम अधिकाऱ्याने थोडीशी प्रगती साधली आहे, पण जो उत्तम अधिकारी असतो, जो शुद्ध भक्त असतो, तो इतका भक्तीमध्ये रममाण असतो की त्याला दुसऱ्याच्या मनामध्ये भगवंतांविषयी प्रेम निर्माण करणं आणि त्या जरी त्याची काहीतरी तो अधोगतीला जात असेल तर त्याला त्या अधोगतीच्या मार्गावरून काढून कुठेतरी प्रगतीच्या मार्गावरती आणणं, यातच तो स्वतःचं सुख मानत असतो. असे हे प्रभुपाद आपले, की ज्यांनी कृष्ण भक्ती ही प्रत्येकामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ती भावना प्रत्येकामध्ये कुठेतरी रुजण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. मग कुठल्या गोष्टींची तमा बाळगली नाही. ज्या जलदूतावर त्यांनी प्रवास केला, हार्ट अटॅक आले, कारण कुठेतरी त्या सागरामधल्या लाटा आणि त्या सगळ्या ओशनिक डिस्टर्बन्सेस, त्याच्यामुळे त्यांना खूप संकटांना तोंड द्यायला लागलं, पण त्या संकटांची तमा केली नाही. आणि जेव्हा तिसऱ्या वेळेला त्यांना पुन्हा काहीही त्रास झाला नाही, तेव्हा ते तरुण गेले. कारण भगवंत दुसरं काय हो, फक्त कृष्ण मनामध्ये होता. आणि बरोबर काय होती? कृष्ण भावना. आणि अशा या भावनेने प्रत्येकाच्या मनामध्ये ती भावना रुजवायचा प्रयत्न केलेला आहे. अधेशते च यैमं धर्म्यं संवादः वयोः ज्ञानयज्ञेन तेनाहम् इष्टः स्यामिति मे मतिः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे श्रवणम कीर्तनम मी म्हटलं की ही सगळ्यात महत्वाची सेवा म्हटलीये, जी आपण अगदी सहज भगवंतांसाठी करू शकतो. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की जो मी घोषित करतोय की जो या परिसंवादाचं, या पवित्र संवादाचं कुठेतरी अध्ययन करतोय, जो या भगवद्गीतेचं अध्ययन करतो आहे, तो बुद्धीद्वारे भगवंतांची पूजा करतोय. जेव्हा कुठेतरी आपण ही भगवद्गीता शिकण्याचाच निर्णय घेतो आणि कुठेतरी त्या मार्गावरती स्वतःला आणतो, तिथेच आपल्या बुद्धीद्वारे आपण बऱ्याच गोष्टी मिळवलेल्या असतात. आणि म्हणूनच अशा बुद्धीद्वारे आपण भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला दृढ करत असतो, भगवंतांचं पूजन करत असतो, एक प्रकारची भक्तीची सेवा करत असतो. श्रद्धावानन्न सूर्यश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभालोकान् न प्राप्नुया सोऽपि मुक्तः शुभालोकान् प्राप्नुया पुण्यकर्मणाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तर सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परत त्या शुद्ध भक्तीबद्दल सांगितलंय. मग जो शुद्ध भक्त, मनामध्ये कुठलीही द्वेषी भावना नाही. मग ज्या हरिदास ठाकूरांबद्दल आपण बघितलं की जे हरिदास ठाकूर त्या वेश्येचं सुद्धा परिवर्तन करतात हो, की मनामध्ये द्वेष नाही. ती वेश्या इतकी चिडलेली आणि इतकी की माझ्यासाठी जे आतुरलेले असतात, तर तुम्ही इतकं काय करता आहात, तर त्या भक्तीमध्ये आणि नामस्मरणाचा जेव्हा ते महिमा सांगतात तेव्हा साधू संग लवमात्रे हो, तेवढ्या त्या थोड्या काळाच्या साधू संघामुळे सुद्धा त्या वेश्येचं परिवर्तन झालेलं आहे. आणि म्हणूनच जो मनुष्य श्रद्धेने किंवा द्वेष न करता जेव्हा ही भक्तीने श्रवण करतो तेव्हा तो सर्व पापातून मुक्त होतो.
आणि पुण्यवान लोक जिथे निवास करतात त्या परमधामाला पोहोचू शकतो. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मया मयाच्युत स्थितोस्मी गतसंदेह करिष्ये वचनं तव. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने कबूल केलेलं आहे की हे अच्युता, अच्युता जे अगदी च्युत अच्युत ज्याच्या पलीकडे आहेत, ज्या पराशक्तीमध्ये आणि ज्या आध्यात्मिक शक्तीचे आणि जे सर्वोच्च नियंत्रक आहेत, जे अच्युत आहेत, ज्यांच्यामुळे माझा मोह, ज्यांच्या उपदेशामुळे, की तुम्ही दिलेल्या उपदेशामुळे माझा मोह, माझ्या मनातल्या ज्या काही पहिल्या अध्यायामध्ये आपण अर्जुनाचे विषाद असे सगळे स्वर ऐकलेले, त्या भावना ऐकलेल्या आहेत, त्या सगळ्याचा कुठेतरी परिवर्तन झालेलं आहे आणि मला माझी स्मृती, मग जे व्यवसायात्मिक बुद्धी होती कुठेतरी ती अव्यवसायात्मिक झालेली, कुठेतरी त्याचा फोकस ढळलेला आणि कुठेतरी त्याचं केंद्रित होणं ढळलेलं, त्या सगळ्या गोष्टींनी, कारण जो अर्जुन जो नरनारायणापैकी एक आहे, जो नरनारायणापैकी नर आहे, जो कुंतीचा पुत्र आहे, जो ज्यांनी द्रौपदीचा स्वयंवरामध्ये द्रौपदीला मिळवलेला आहे, या सगळ्यामध्ये ज्यांनी पशुपशास्त्र मिळवलेलं आहे, इतका हा बलाढ्य धनुर्धर अर्जुनाला कशा प्रकारे त्याचा मोह नष्ट झालाय, कारण त्याच्या मनातल्या भावनांचं परिवर्तन, त्याचा कुठेतरी उपदेशाने त्याला उपरती झालेली आहे सगळी, आणि मी आता दृढ आणि संशय मुक्त झालेलो आहे. तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. अशा प्रकारे हा अर्जुन युद्धास तयार झालेला आहे. युद्ध करण्यास तो सक्षम समजतोय स्वतःला, त्याचं मनोदौर्बल्य जाऊन त्याचं मनोबल वाढलेलं आहे. हे सगळं संजय बघतायत आणि हे सगळं संजय यथासांग आपल्या राजाला धृतराष्ट्राला सांगतायत. आणि मग संजय काय सांगतायत तर बघा, संजय म्हणाला, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 18.74 ते 76. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परमग्रह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. असा हा संजय अतिशय हर्षित झालेला आहे आणि त्यांनी त्या कृष्ण अर्जुनांच्या, भगवंतांच्या आणि अर्जुनाच्या या संवादांचा हा वर्णन केलेला आहे की असा हा अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी संवाद मला ऐकण्याचं हे भाग्य लाभलेलं आहे. प्रत्यक्ष व्यासमुनींनी दिलेल्या त्या दिव्य दृष्टीमुळे त्याला कुरुक्षेत्रावरचं प्रत्येक गोष्ट तो त्याच्या राजाला सांगू शकत होता आणि त्यातच त्यांनी भगवद्गीता ऐकलेली आहे. आणि इतका हा सुंदर असा अद्भुत संवाद त्यांनी ऐकलेला आहे, जे परमगुह्य ज्ञान कृष्णाने, योगेश्वरी श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत होते, ते संजयाने पुरेपूर ऐकलेलं आहे आणि याचं परत परत स्मरण होऊन मी हर्षित होत आहे. हरे कृष्ण. हरे हेच आहे कृष्ण पुन्हा माताजी, तेच हर्षित होत आहे. ती स्लाइड पुन्हा आहे, ही शेवटची स्लाइड आहे. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर् ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत, तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. हे माझे मत आहे. हरे कृष्ण माताजी. संजय सांगताय धृतराष्ट्रांना, जे ऐकून धृतराष्ट्र ऑलरेडी आधीच खूप भयभीत, म्हणजे कसं आपण म्हटलं की ज्या विश्वदर्शनाचं जे रूप आहे, विश्वरूप दर्शन, ज्याच्यामध्ये आपण बघितलं की राक्षस कशा प्रकारे भयभीत होऊन पळत आहेत, कारण तशीच आसुरी वृत्ती, तशीच द्वेषी कपटी वृत्ती धृतराष्ट्राच्या मनात आहे. आणि त्याच धृतराष्ट्राला संजय सगळं अगदी खडानखडा माहिती देत आहेत. त्यामध्ये त्यांनी तो संवादाचं वर्णन केलंय आणि म्हणून ते पूर्ण ठामपणे सांगतायत की जिथे योगेश्वर श्रीकृष्ण आहेत आणि जिथे महान धनुर्धर अर्जुन आहे, तिथे निश्चितच ऐश्वर्य आहे, विजय आहे, असामान्य सामर्थ्य आहे आणि नीती आहे. तिथे अधर्माला कुठली जागा नाही, तर तिथे धर्माचाच विजय होणार आहे. आणि हे माझं मत आहे की ज्याने अगदी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की विजय हा धर्माचाच होणार आहे. कारण
प्रत्यक्ष भगवंत तिथे हजर आहेत, जिथे प्रत्यक्ष भगवंतांचं अस्तित्व आहे आणि जिथे महान धनुर्धर अर्जुन आहे, की ज्यांनी त्याची गलित गात्र, ज्यांनी सगळी धनुष्य ठेवून दिलेलं होतं, त्याचं विषाद मन, विषण्ण मन, आता त्याचं मनोबल वाढलेलं आहे आणि जिथे तो आपल्या धनुर्धारी, त्याचं व्यवसायात्मिक बुद्धी आणि त्याचा संयमीपणा आणि सगळं त्यांनी परत मिळवलंय, त्याचा मोह नष्ट झालेला आहे. अशा प्रकारे जिथे दोघ जण आहेत, जिथे यत्र योगेश्वर आणि श्रीकृष्ण आणि अर्जुन आहेत, पार्थो धनुर्धर, तिथे निश्चितच विजय आहे, तिथे निश्चितच धर्माचा विजय आहे. हरे कृष्ण इति 18 समाप्तः. इथे आपण आपला अध्याय संपवतोय. काहीही प्रश्न असतील तर विचारा. आपण आज वेळेत प्रयत्न केलाय आणि हा असा मोठा अध्याय होता. खूप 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 मनावरती आपण म्हणतो ना की ह्या 18वा अध्याय घेताना, आणि आज त्रिपुरी पौर्णिमेचा योग आहे, खूप छान दिवस आहे आणि त्या दिवशी आपला 18 अध्याय झालाय. मनाला खूप आनंद आहे. काहीही प्रश्न असतील तर निसंकोचपणे विचारा. काही प्रतिक्रिया असतील, काहीही बोलायचं असेल, संवाद साधायचा असेल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. खूप छान वाटलं, अगदी मस्त. हे 18 दिवस म्हणजे तुमच्या सानिध्यात कसे गेले ते नाही समजलं खरंच. धन्यवाद आणि माताजी. जसं संजयजींनी सांगितले की म्हणजे धृतराष्ट्रांच्यातला म्हणजे त्यांचा संवाद जो झाला की इतकं गुह्य ज्ञान दिलं श्रीकृष्णाने, तसं आम्हाला तुमच्यातर्फे मिळालं. म्हणजे तुम्ही त्यांचे द्योतक आहात असं म्हणायला हरकत नाहीये. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. खूपच सुंदर. मला वाटतं तेवढाच एक खरंच म्हणजे तेच हरे उद्दिष्ट कृष्ण की हा माताजी. संवाद तुमच्यापर्यंत पोहोचावा आणि ते अगदी हरे कृष्ण पूर्णपणे माताजी. प्रयत्न. हरे कृष्ण. खरंच हरे खूप कृष्ण. समाधान. धन्यवाद. हरे कृष्ण धन्यवाद. माताजी. हरे कृष्ण माताजी.